ते आपण त्याच्याशी खोटं बोलू शकत नाही. ते अनिल कपूरने पण सांगितलं ते रात्री जर मी 10 वाजता झोपलो नाही तर दुसऱ्या दिवशी 7ची शूटिंग असेल तर तो कॅमेरा कॅच करतो किती तुम्ही मेकअप नाही करा. तर ते मला आवडलं. घ्या ना प्लीज प्लीज बी कम्फर्टेबल. आपलं ऑफिस आहे तुमचं. बरेचसे जसे पर्सनल स्टायलिस्ट असतात किंवा इन्फ्लुएन्सर्स असतात जे आपण बघतो की हे वेगवेगळे नवीन ट्रेंडवाले कपडे घालतात. बरोबर. पण त्याच्या मागे कधी कधी आपल्याला इम्पल्सिव्ह शॉपिंग होतं की ते घालतायत आपण बघतोय आणि आपण इम्पल्सिव्हली ते आवडलं त्यांच्यावर. आपण हा विचार करत नाही की त्यांची हाईट काय आहे, त्यांची बॉडी फ्रेम काय आहे, त्यांचं लाईफस्टाईल काय आहे, तर त्याच्याशी आपलं मॅच होईल का. आपण जस्ट एक क्लिक करून विकत घेतो. बट दॅट इज वेअर पर्सनल स्टायलिस्टचं काम येतं की तुमची पर्सनल स्टाईल आयडेंटिफाय करणं. मला ह्याच्यात इंटरेस्ट यायला लागला की आय शुड हेल्प विमेन आयडेंटिफाय देअर पर्सनल स्टाईल विच कॅन ब्रिंग कॉन्फिडन्स इन देम. सो जे आहेत ते जर काही झाल्यामुळे त्याचा जो इफेक्ट माझा व्यवसायावर पडणार आहे तो पडू नये म्हणून सुद्धा त्याला आहे. म्हणजे केव्हा कुठे पैसे. आणि मी एवढं डेफिनेटली तुम्हाला सांगू शकतो माझ्या अनुभवाने की तुमच्या साईडला तुमचं इन्कम ज्याप्रमाणे वाढेल त्यातले 10 ते 20% तुम्हाला बिझनेसमध्ये न टाकता तुम्हाला साईड कुठेतरी ठेवायलाच पाहिजे की जे तुमच्या अडीअडचण आहे, बिझनेस अडीअडचण म्हणा, पर्सनल अडीअडचण, ते उपयोगात येईल. ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे की आजच्या तारखेला बघितलं तर पूर्वी 25 वर्ष झाले की लग्न व्हायची, मूल पण व्हायचं, प्लस ते कामाला लागायचे. म्हणजे इन्कम अर्निंग. आजच्या तारखेला यू विल ॲग्री की एज्युकेशन पुढचं म्हणजे 20-25चा सोडा 30व्या वर्षीपर्यंत एज्युकेशनच चालू असतं. त्याच्यानंतर मग ते कधी कधी कामाला लागतात आणि त्याच्यानंतर घर. सो थोडंसं लेट होतं. तर त्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट फॉर देम की काल लग्न झालंय एक्झाम्पल आणि त्यांना जर आज घर घ्यायचं म्हटलं तर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट ना. तर त्यांनी काय करायला पाहिजे अभिषेक तुझ्या हिशोबाने? म्हणजे आता बेसिकली फिमेलसाठी टिप्स खूप क्विक सांगायचं झालं तर एक स्किनी बिट्स म्हणून एक गोष्ट असते ज्याच्यात 4 स्किनी बिट्स असतात आपल्या पूर्ण बॉडीमध्ये. सो ट्राय टू शो एटलीस्ट 3 स्किनी बिट्स फ्रॉम युअर बॉडी दॅट विल मेक यू लुक longer, presentable and confident. So the 4 skinny bits are your wrist, your stomach or your waistline. No, not necessary that you can show it. Your neck, खूप असं बंद कपडे घातलेलं किंवा so your neck and your ankle. These are your 4 skinny bits. At least 2 skinny bits, if they are visible, it is good. And stay basic, well groomed and polished. That is the short tip. And मोस्ट इम्पॉर्टंट, बी कम्फर्टेबल. तुमची पर्सनल स्टाईल काय आहे ते ओळखा आणि तुमचं लाईफस्टाईल आणि व्हॉट युअर इनसाइड शुड बी अलाइन्ड विथ व्हॉट युअर वेअरिंग ऑन द आउटसाइड. कधी कधी नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या शो मध्ये मी पराग नेसरेकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि तुमच्या प्रतिसादासाठी आतापर्यंत जो काही सपोर्ट दिला त्याच्याप्रमाणे विचार केला तर खूप खूप थँक्यू. दॅट इज ही छोटी गोष्ट आहे पण थँक्यू म्हटल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. आज आपल्या स्टुडिओमध्ये असे गेस्ट आले आहेत आणि अशी फॅमिली आलेली आहे. आश्चर्य वाटलं असेल ना, फॅमिली आली आहे. येस, फॅमिली. तर हे एक बिझनेस एंटरप्रिनर आहेत आणि फायनान्समध्ये आहेत, इन्शुरन्स वर्ल्डमध्ये मोठं नाव आहे आणि ते म्हणजे इथे आहेत रघुनाथ गोडबोलेजी. दुसरे भाग्यश्री आणि अभिषेक हे म्हणजे त्यांचे सुपुत्र आहेत आणि हे त्यांची सून आहे. तर आज आपल्याकडे विचार केला तर फॅमिली बिझनेसच्या हिशोबाने आपण ह्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. इंटरव्ह्यू काय म्हणा, आम्ही गप्पा मारणार आहोत फक्त हे सांगायला. बरोबर ना अभिषेक? येस. तर मन मोकळेपणाने आज आपण गप्पा मारूया. तुम्ही हो ना? येस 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 येस. नाही आपण मारूया गप्पा आणि विल सी दॅट की फ्रीली तुम्हाला जे मन मोकळेपणाने आम्हाला सांगता येईल, आमच्या ऑडियन्सला सांगता येईल. तर जाता जाता एवढं सांगायचं मित्रांनो की आजचा जो इंटरव्ह्यू असणार आहे किंवा पॉडकास्ट जो असणार आहे तो असा असणार आहे की इन्शुरन्स वर्ल्डमध्ये जेवढी आपण 25-30 लाख ॲडवायझर्स आहेत त्यांना सुद्धा हा उपयोगी पडणार आहे. किंवा जे क्लायंट्स आहेत,
क्लायंट्स म्हणजे मी म्हणतो की तुमची प्रत्येकाची इन्शुरन्स पॉलिसी असेल, तुमची हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी असेल, तुमचं म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट असेल, तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग किंवा तुमचे फायनान्शियल प्लॅनर्स असतील, ऍडवायझर्स असतील, या सगळे जे कोणी आहेत त्यांच्यासाठी आजचा पॉडकास्ट हा खूप उपयोगी पडणार आहे. कारण आम्ही असे प्रश्न काढलेले आहेत तुमच्यासाठी पण, आणि तुमचे पण प्रश्न आम्ही यांना विचारणार आहोत, जे खरोखर इट विल बी एन एनलाइटिंग असं वाटतं, आणि इट विल बी एन आय ओपनर. आणि आपण यांच्या जर्नी, सक्सेस जर्नीवरून आपण पण काहीतरी शिकू शकतो. तर आपण इंटरव्ह्यूला, पॉडकास्टला सुरू करूया. येस. तर मी पहिलं रघुनाथजी तुमच्याकडे येतो आणि हे विचारायचं आहे की तुमची जर्नी सुरुवात तुम्ही केली तुमच्या फॅमिलीमध्ये, हे फायनान्समध्ये, इन्शुरन्समध्ये. त्याच्यानंतर अभिषेक जॉईन झाले आणि मग भाग्यश्री पण जॉईन झाले, बरोबर ना? तर मला तुम्ही सांगाल का की तुमची जर्नी थोडक्यामध्ये कशी स्टार्ट झाली? सगळ्यात सुरुवातीला मी जो आहे, मी बुलढाणा विदर्भामध्ये जन्मगाव आहे माझा. ओके. तिथून मी काही कारणाने, ती आमची परिस्थिती जी होती ती अतिशय गरीब म्हणा किंवा थोडंसं वरच्या ह्याचं याप्रमाणे होती. आणि वडील जे होते ते प्युअरली समाजसेवक होते. ओके. मी आणि माझा आई, आमच्या स्वभावामध्ये आणि ह्याच्यामध्ये लोन घ्या, हे घ्या, याप्रमाणे माझं स्वतःचं अजिबात तयारी नव्हती. म्हणून बाय फोर्सनी म्हणा किंवा आईची आणि माझी स्वतःची इच्छा म्हणा, म्हणून मी तिथून मुंबईमध्ये आलो. अरे वा. हे कुठल्या साली असेल? 1973. मित्रांनो, 1973 मध्ये. मिलिंद, ऐकलं का? 1973. तिला जे आहे, मग इथे आल्यावर केलं काय तुम्ही? इथे ऍक्च्युअली जेव्हा आलो तेव्हा काकांकडे राहिलो होतो. पण कुठे सुद्धा मला अशी रेग्युलरच्या हिशोबाने नोकरी मिळत नव्हती. जी मिळेल तिच्यावर मला जाणं आवश्यक होतं. म्हणून सुरुवातीच्या याच्यातच मला एक स्प्रिंग फॅक्टरीमध्ये वाइंडरची नोकरी मिळाली. अरे वा. पण वाइंडर म्हणजे काय, आम्ही स्प्रिंग बनवायचो आणि त्या स्प्रिंगमधनं बॉल पेन, आणि मेनली बॉल पेनचं मॅन्युफॅक्चरिंग आमच्याकडे होतं. त्याप्रमाणे मी सुरुवात केली आणि हे केली. सुरुवातीला त्यांनी 250 रुपये पगार दिला आणि सकाळी 7 ते 3. 250 रुपये तुमचा सुरुवातीचा पगार. मध्ये काहीतरी हे इन्शुरन्स कडे कसे वळला तुम्ही? फोर्टमध्ये एक सर्व्हिसला होतो. राईट. आणि त्यांनी अचानक मला सांगितलं की मी आता 58 इयर्सचा झालेलो आहे आणि मला 60ला मला रिटायर्ड व्हायचं आहे. कोण म्हणाला तुम्हाला? माझे जे तिथले बॉस होते ते बोलले. ओके. इट वॉज व्हेरी गुड ॲब्सोल्युटली. त्यांना मी देव माणूसच म्हणून पुढल्या दृष्टीने मी हे केलं. काय नाव त्यांचं? मिस्टर M.V. राव. अच्छा, M.V. राव. वाव. M.V. राव साहेब आता आहेत ते? ओके, सॉरी. या. तर त्यांनी मला हे केलं की मेली आता असं असं हे आहे, आणि मला आता 1-2 वर्षात तुला जी डेव्हलपमेंट तुझी करायची आहे ती कर. आणि त्याच्या आधी पण माझे 2-3 हे झाले होते. सुरुवातीला मी स्प्रिंगच्या नंतर मी ड्रॉप पिन्स, आणि ड्रॉप पिन्सच्या नंतर मी थोडं बेअरिंग मार्केट आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या मार्केट सगळा अनुभव होता तुमच्याकडे. थोडासा असा अनुभव येत गेला. आणि ह्याच्यात त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा दुसऱ्या दिवशी मी आमच्या ऑफिसच्या कामाच्या दृष्टीने मी फोर्ट साईडला गेलो होतो चेक डिपॉझिट करायला. आणि चेक डिपॉझिट करताना तिथे माझ्या डोक्यात होतं आता काहीतरी करायला पाहिजे. 2 वर्षात आपल्याला रिटायर्ड व्हायचं म्हणजे काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. म्हणून मग माझ्या डोक्यात ठेवतं की समोर LICची ब्रँच दिसली, बोर्ड दिसला. गेलो. ओके. त्या इन्शुरन्स कंपनी गेल्यावर तिथले जे ऑफिसर्स होते आणि हे होते त्यांना मी माझे हे सांगितले की असं असं मी आहे, एवढं हे केलेलं आहे आणि मला आता आवश्यकता आहे, काहीतरी केलं पाहिजे मला, आणि पुढल्या दृष्टीने मला कंटिन्युअस पाहिजे. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की तू LIC एजन्सी घेऊन टाक. प्रॉब्लेम येत गेले. अच्छा. प्रॉब्लेम म्हणजे या इंडस्ट्रीज मधनं मी कम्प्लिटली चेंज झाली. तुम्ही अगोदर कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीमध्ये काम केलं? स्प्रिंग म्हणाला. स्प्रिंग मध्ये होतो, त्यानंतर ड्रॉप पिन्स मध्ये गेलो होतो. ओके. त्यानंतर बेअरिंग आणि हे वेगवेगळे मार्केट अनुभव होता तुम्हाला. पण याचा अनुभव मला उपयोगी. पण तुम्ही सेल्सला होता अगोदर, टेक्निकल म्हणाला, आणि नंतर मग सेल्स पण टेक्निकल जे होतं त्या टेक्निकल मधनच मी सेल्स मध्ये केव्हा कन्व्हर्ट झालो ते मला स्वतःलाच माहित नाही. पण तुमच्याकडून आता जर अभिषेककडे वळतो आणि तुमच्याकडे परत येतो, कारण आपल्याला तिघांना कव्हर करायचंय. तर अभिषेक, आता बाबांनी हे सांगितलंय, ही कहाणी तर तू ऐकलीच असणार. तर अभिषेक मित्रांनो, मला तर आवडणारा म्हणजे तो आहे. अभिषेक एक स्वभावाने खूप चांगला आहे, आणि ती पर्सनॅलिटी तुम्ही पर्सनली बघाल तर काय मस्त आहे, मला आवडतो निश्चित. येस. आणि म्हणून आज तो इथे पण आहे. पण येस. तर अभिषेक, मला सांगतो की तुझी जर्नी, आता आपण सांग तुझा अनुभव काय. ही कहाणी तर तू बाबांच्या तोंडी ऐकली असते अगोदर पण ही जेव्हा तू ऐकत होतास लहानपणी, त्यावेळेला आता त्या एजला 89ला एजन्सी घेतली किंवा नंतर जे काय, तर
तुझ्या टायमाला हे पाहत होतास लहान असताना, बरोबर. तर तुला काही आठवते का की बाबा किती बिझी होते आणि नंतर आता तू पण या फील्डमध्ये आलेला आहेस हो. आणि आता Yes, तू yes. फील्डमध्ये येऊन लास्ट 10 वर्ष म्हणा 15 वर्ष म्हणा तू आहेस या फील्डमध्ये, बरोबर. तर तुझी जर्नी जरा सांग आणि मला आवडेल आणि आमच्या प्रेक्षकांना सांग की तुझी लहानपणीची जर्नी कशी होती. बाबांना तू पाहत होतास, बरोबर. बाबांची मेहनत पाहत होतास बरोबर. आणि आता येस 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 तर सांगशील. येस येस. लहानपणीपासूनच मी म्हणजे मला तर इन्शुरन्सचा आय पण काही कळत नव्हता. मी उन्हाडक्या किंवा मजा मारणारा मुलगा होतो लहानपणी. ओके. दिवसभर क्रिकेट खेळा, काय करायचंय धमाल, नुसता अभ्यासाचा माझा संबंधच नव्हता जास्त. दूर दूर म्हणजे आपण एकत्रच आहोत. Yes, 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 yes. म्हणजे एकदमच. Yes, yes. आणि या उलट माझा दादा तो एकदम स्टुडियस. अच्छा. एकदम 10वीतला 90% मिळवणार वगैरे. मग किती भाऊ बहीण तुम्ही. माझा मोठा भाऊ आहे. अच्छा तू आणि ओके ओके तू लहान. येस ओके. आणि तो माझा अभ्यास घ्यायचा खूप. अरे वा. इव्हन आई पण खूप म्हणजे छडी घेऊनच बसायची मला. दादाला कधी मारावं नाही लागलं अभ्यासासाठी. म्हणजे आईने अभ्यास खूप केला असेल. आईने नक्कीच केला. येस येस. तर लहानपणापासून म्हणजे मी बाबांची मेहनत तर नक्कीच बघायचो. म्हणजे मला एवढं आठवतंय की मी पडलो होतो एकदा खाली खेळताना, माझं तोंड फुटलं होतं आणि तेव्हा मोबाईल काही नव्हते. आईने बाबांना ते पेजरवर मेसेज पाठवलेला. हो त्यावेळेला आणि त्यावेळेस बाबा बघितले. खरंच आणि खरंच. त्यावेळेस बाबा आले होते, म्हणजे घाईघाईत आले होते कारण मला लागलं म्हणून. त्यामुळे म्हणजे काय ते आठवणी आहे. हा पण ते आठवणी आहेत लहानपणी. माझी फील्ड म्हणजे असं मी कधी ठरवून नाही आलो की याच फील्डमध्ये यायचंय. माझं खरं तर तू म्हणजे- मला एक इंटरप्ट करतो हा. की तू ठरवलं का बाबांनी ठरवलं तू यायचं. कारण हे आपल्या बरोबर, इथे असे बरोबर. 2 जनरेशन 3 जनरेशनचे Correct, फॅमिलीज correct, खूप आहेत. बरोबर, तर बरोबर, correct. यांना सुद्धा पण एक yes. शिकायला म्हणण्यापेक्षा एक बरोबर, शेअरिंग होईल बरोबर, correct. की काय झालं आणि मग तू इथे वळलास. येस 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 नक्की. म्हणजे असं माझा जो इंटरेस्ट होता म्हणजे जिथे कमी गणित आणि हे असेल, माझी आणि गणिताची दूर दूर फक्त पैसे मोजायला ठीक आहे. येस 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 तेवढंच कळायचं. येस येस. म्हणजे लहानपणी नमस्कार केला की नातेवाईक पैसे देतात. हा एवढे नमस्कार जास्ती करा. खरंच आहे. पूर्वी असं खूप येस असेल. येस येस आता कमी वाटतं ना जरा. आता कमी वाटतं. आता म्हणजे मी आता मोठा GPay झालो, करतात ते. हा, आता डायरेक्ट जीपे. बरोबर. बोल बोल. तर मग म्हणजे जिथे गणिताचा जास्त हे येणार नाही म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंट असं डोक्यात विचार. जस्ट होतं. विचार ओके, होता. ओके. जाईनच असं काहीच नाही. म्हणजे मी एवढा कधी विचारच केला होता. आईने एक दिवस मला समजवलं की हे जे साम्राज्य बाबांनी उभं केलंय ते सांभाळायला आता दादा तर पूर्ण वेगळी फील्ड होती. त्याची पूर्ण IT मध्ये त्याचं डोकं होतं. राईट. त्यामुळे तो इंजिनिअरिंग साईडला ऑलरेडी गेला होता. तर त्याच्यामुळे हे जे बाबांचं जे आहे साम्राज्य पुढे चालवायचं ही तुला एक चांगली संधी आहे. तू फोर्स नाही आमचा की तू हेच कर. बरोबर. कधी फोर्स दोघांनी केला नाही मला. बरोबर. पण तिने समजवलं मला आणि त्या याने मी विचार केला की ठीक आहे येऊया. तर मी ग्रॅज्युएट झाल्यानंतर ऑफिसला यायला चालू केलं होतं बाबांसोबत. तर ऑफिसला येणं म्हणजे काही शिस्त नाही. मी कधी पण यायचो 11, 12. मी कॉम्प्युटर गेम खेळून यायचो. बाबा मला विचारायचे काय झालं कामाचं. ओके. बघतो मी उद्या बघतो असं. आपलंच ऑफिस. आपलंच ऑफिस आपल्याच बाबांचं ऑफिस. Yes. तरी पण आहे. तर ते जेव्हा बाबांना कळलं की हा नुसता असा हे करतोय तर याला आता काहीतरी वटणीवर आणायला पाहिजे. राईट. तर बाबांनी कामदार मॅडमला फोन लावला, निरुपमा कामदार हो. एक दिवस. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला तुमच्याकडे ठेवा. शेवटी काय स्वतःच ऑफिस ते गोष्ट वेगळी आहे. हा घरकी मुलगी डाळ बरोबर ना. तर खरंच दुसरीकडे जोपर्यंत तू नोकरी करणार नाही तोपर्यंत तुला शिस्त काहीतरी वचन लागेल. येस येस येस. आणि मग बाबांनी मला तिकडे कामाला लावला आणि मी जवळजवळ वर्षभर त्यांच्याकडे काम केलं. ओके. तेव्हा मी ऑफिसला बोरिवलीतल्या बोरिवली त्यावेळेला मी 11-12 वाजवायचो. हो. मॅडमकडे मी 9 वाजता पोहोचायचो वरळीला बोरिवली वाजून. म्हणजे सकाळची 8-10ची ट्रेन ती माझी ओके. ठरलेली होती. ओके. तर सकाळी 6ला उठून जिम ते करून सगळं नाश्ता बिष्टा करून निघा बॅग घेऊन. ओके. आणि मॅडम कसे मॅडम शी इज इन मतलब मास्टर इन जनरल इन्शुरन्स. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. मला काहीच कळत नव्हतं पण तिकडे जाऊन मी खूप शिकलो की फायली कशा बनवायच्या, Right. क्लेम फाईल कशा बनवायच्या हे मला खूप. आणि तिकडे समाधान नितीन हे दोघेही होते त्यांच्याकडनं पण मला खूप शिकायला मिळालं. Yes. आणि ते मला पाठवायचे हे घेऊन जा या कंपनीत जा, इकडे जाऊन या एंट्राय कर, Right. इकडे जाऊन या पॉलिसी बनवून आण. आणि मी जवळजवळ वर्षभर ते केलं. मग माझ्या डोक्यात विचारायला चला मी इकडे म्हणजे यांच्याकडे मी 9ला पोहोचतोय मग आपल्या ऑफिसमध्ये मी 9ला का नव्हतो. एवढी मेहनत. त्यामध्ये सुद्धा स्पेशल काहीतरी ना शॉर्टकट मारायचं. शॉर्टकट येस. बघा मित्रांनो कसं असतं. येस दिस ह्युमन टेंडन्सी. जिथे त्रास कमी तिथे आपण जायला पाहिजे. तर मग एक दिवस मी मॅडमला सांगितलं की नाही आता मी बाबांचं आहे पुढे पुढे चालवायचा मी विचार करतोय. तर 1 महिना आधी मी त्यांना सांगितलं. आणि मग तिकडनं मी निघून
बाबांच्या या फील्डमध्ये आलो, मग LIC एजन्सी घेतली, त्यांच्याकडनं शिकलो. म्हणजे बाबांचा अनुभव हा मला मेन वापरायला मिळाला. आणि मेन म्हणजे बेस माझा ऑलरेडी बाबांनी तयार करून दिला होता. कस्टमर बेस आमच्याकडे ऑलरेडी होता. मला ते सांभाळायचं होतं आणि त्यांच्याही पुढच्या पिढ्या येणार आहेत, त्यांनाही मला आता सांभाळायचंय. ते बघायचं. हे करत मी पुढे गेलो. आता किती वर्ष तू म्हणजे 2013-14 मी जॉईन झालो. आणि मग भाग्यश्री कधी जॉईन झाली? भाग्यश्री आमचं लग्न कधी झालं? 2018 मध्ये. आणि मग लगेच जॉईन झाली? नाही, साधारण 3-4 वर्षांनी. ती आधी टीचर म्हणून हे करायची, टीचिंग फील्ड मध्ये होती. मी जरा तिच्याकडे वळतो. तर भाग्यश्री, तू सांगू शकशील की तू लग्न होऊन आली आणि तू तुझी जर्नी सांग की तू इथे जेव्हा ऑफिसमध्ये जाणार होतीस तर त्याच्या अगोदर तू काय करत होतीस? म्हणजे लग्नाच्या अगोदर शिक्षण असेल वगैरे वगैरे, पण तुझी इच्छा होती का की फायनान्स फील्डमध्ये यायला किंवा असं काही होतं? काय मनामध्ये होतं आणि तू कधी जॉईन झाली आणि कशी झाली? सो साधारण माझं आधीचं नाव आय एम बेसिकली अ पर्सनल स्टायलिस्ट अँड एन इमेज कन्सल्टंट. ओके. बट आय वॉज अ फॉर्मर प्रोफेसर. थोडं पुढे या थोडं. नाही, काही हरकत नाही. बरोबर. बस या प्लीज या. So now I am a personal stylist and an image consultant, but I am a former professor. So पूर्ण teaching line. Yes, teaching field. So ते आधी लग्न. कुठला सब्जेक्ट होता? कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स. हा, काय बघितलं? कनेक्टेड होता मला. मॅथ्स नव्हतं तर चला आपण नाही काम करत, त्याच्यामध्ये पण हुशारी केली की मॅथ्स कोणतरी दुसरं बघेल. नाईस पार्टनर चूज केला. येस. सो टीचिंग कडे माझा मेन इंटरेस्ट जो आहे तो माझ्या सरांकडून मिळाला. सो ही वॉज माय OC अँड अकाउंट्स प्रोफेसर. सो द वे ही यूज टू टीच ना, मला इतकं त्या सब्जेक्ट बद्दल प्रेम झालं ना की बिकॉज ऑफ दॅट लव्ह फॉर सब्जेक्ट आय सेड की आय विल गेट इन टू टीचिंग. सो इवन वेन आय केम इन टू टीचिंग ना की मला फक्त कॉमर्स, इकॉनॉमिक्स आणि अकाउंट्स हे विषय शिकवायचे कारण ते माझ्या खूप आवडीचे आहेत. ओके. सो आय गॉट इन टू टीचिंग. मग ते चालू झालं सर्वात पहिले. म्हणजे आता फ्रेशर म्हटल्यावर थोडंसं ऍडजस्ट आणि हे करावं लागतं. तर मग पहिला माझा जॉब होता एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये. ओके. तिथे थोडंसं होतं तसं जवळ, बट तिथे म्हणजे एक बसेसची फ्रिक्वेन्सी एक तर माझ्या घरापासून कमी होती. ओके. आणि आमचा रिपोर्टिंग टाइम माझा होता 6:45 सकाळी. सो मला 2 बसेस प्लस सकाळी इतकं, तर मग मला राहायला कुठे होतीस तू? बोरिवली वेस्टला आणि कांदिवली ईस्टला. ओके. सो असं बघायला गेलं तर जवळ आहे, पण तरी शिफ्ट. बट द टायमिंग अँड बस फ्रिक्वेन्सी ॲज वेल एज 2 बसेस. ओके. सो दॅट आय यूज टू डू की सकाळी मला कमीत कमी 4:30-4:45 पर्यंत तर 4:30ला उठून मग तिकडे काळोख सकाळी जायला वगैरे. तिकडे गेलं जर रिक्षा नाही मिळाली तर तिथे पुढे चालत जायचं. मग ते माझं साधारण 1.5-2 वर्ष माझं चालू राहिलं. बट मेन हे आहे की तिथे चांगला अनुभव मिळाला मला. पण हळूहळू माझं काय झालं, थोडंसं माय बॉडी स्टार्टेड टू रिस्पॉन्डिंग इन अ नेगेटिव्ह वे की मला हायपर ऍसिडिटी वगैरे झाली. कारण टायमाचं पण काहीतरी वेगळं आणि हार्ड वर्क जास्ती होत होतं. मे बी बिकॉज अर्ली मॉर्निंग एक्झॅक्टली. आणि घाई तर आपण काही खाऊन निघत नाही, मग नंतर ब्रेक मध्ये खाऊ. मग येणं लंच टाइम खूप असायचं 3-3:30. मग आल्यानंतर घरीच खाऊया आरामात बसून. ओके. सो मग त्याच्यानंतर अँड मॅरेज हॅपन्ड. सो मग आय स्टार्टेड टू लुक फॉर न्यू जॉब. मग मी कॉलेजमध्ये चालू केलं टीचिंग. कॉलेज वगैरे झालं. त्याच्यानंतर ॲज मॅरेज हॅपन्ड देन माय बेबी हॅपन्ड. पण कॉलेज तिथेच? कॉलेज तिथेच होतं, बोरिवलीतच. ओके, व्हेरी नाईस. मग तेवढं दॅट वॉज सब्जेक्ट कुठला? तोच सब्जेक्ट सेम. OC आणि हेच होते का? कॉमर्स, इकॉनॉमिक्स. व्हेरी नाईस. सो ते एक होतं की ऍटलीस्ट ज्याच्यासाठी पॅशन आहे ते आपल्याला करायला मिळतं, की सब्जेक्ट आपल्या आवडीचा. मग तुला स्टुडंट्स ऐकत होते का? हो. बघा, पर्सनल विचारतो. स्टुडंट्स तुम्ही सगळे बघताय. नेहमी म्हणजे कशासाठी? मग नंतर मोठा स्टुडंट मिळाला म्हणून म्हटलं. नाही, कसं म्हणजे कसं होतं माझं मेन म्हणजे आता आय कनेक्ट विथ स्टायलिंग नाव की माझं आता हाईट छोटी आहे, माझी फ्रेम पण छोटी आहे. एक्झॅक्टली. अँड कॉलेज स्टुडंट्स आर कम्पॅरेटिव्हली अगदी म्हणजे यू अंडरस्टूड द राईट पॉइंट. म्हणजे नॉट ऑन अ ह्युमरस नोट पण तरी सुद्धा टीचर म्हणून बघण्याचा एक रिस्पेक्ट असतो आणि वेगळं असतं. पण तरी सुद्धा समटाइम्स अ पर्सनॅलिटी मेक्स अ डिफरन्स. नंतर म्हणजे पहिलं बघणं होतं आणि नंतर मग तुमचं ऍक्च्युअली बोलल्यानंतर
त्यांना ऐकणार आहे, Yes. पण कोण आवडीचे होतात, कोण नावडीचे होतात, असे बरोबर. होतात, म्हणून मी विचारलं. बरोबर आहे. नो डाऊट की आपलं इंडियन कल्चरल व्हॅल्यूज अँड एव्हरीथिंग की लोक टीचरला रिस्पेक्ट रिस्पेक्ट आहे, आहे, प्रश्नच बट देन एक फ्यू असतं ना स्टुडंट की असतातच हा. ते लुक इन अ डिफरंट वे, Correct. अशा हिशोबाने. म्हणून सो ते एक असतं ना की पण तो धाक अनुभव कसा असतो. होता म्हणजे? तसं म्हणजे तेवढा धाक असं मला दिसायचं नाही, म्हणजे की नाही. थोडे फ्रेंडली होते मे बी हा. बिकॉज अँड आय यूज टू सी की द टीचर्स वर टॉलर ऑर ऑन अ हेल्दियर साईड त्यांचं एक डिफरंट होल्ड, एक होल्ड कमांडिंग Yeah. असतं ना, नो म्हणून डाऊट ते ऐकायचे. सो यू आर मोर फ्रेंडली असं म्हणू Yeah. शकतो. बिकॉज असं नाही तर असं जाऊ शकतो. सी दिस इज ऑल्सो अ लर्निंग, Yes. आणि अशा गोष्टींनी. सो Yes. व्हेरी नाईस. मग हे इमेज कन्सल्टिंग आणि हा. पर्सनल स्टायलिंग कधी सुरू झालं? ते आता साधारण माझं एक मोठं सबॅटिकल झालं आफ्टर माय बेबी. सो पोस्ट डिलिव्हरी मी घरीच होते. सगळ्या गोष्टी आधी केल्या जातात आणि मग तुम्हाला आउटफिट्स किंवा तुमचं पूर्ण वॉर्डरोब तयार. क्रिएट. आणि असं नाही की तुमच्याकडे ऑलरेडी जे आहे ते आपण सगळं काढ, असं नाहीये. आहे त्याच्यामधून काय बेस्ट कॉम्बिनेशन अँड जस्ट फिल द गॅप की जे मिसिंग पीसेस आहेत ते आपण थोडंसं शॉपिंग, पर्सनल शॉपिंग करून अँड देन वी कॅन क्रिएट अ वॉर्डरोब वेअर इन द क्लायंट इज वेल वर्स्ड. आम्ही हेही शिकवतो की तुम्ही स्वतःसाठी, स्वतःच्या बॉडीसाठी, स्वतःच्या करंट लाईफस्टाईलसाठी कसं ड्रेस करू शकता. सो ते हे पूर्ण शिक्षण क्लायंटला दिल्यामुळे पुढे त्यांना आमची गरज नाही लागणार. फॉर लाईफ टाईम दे Very विल बी nice. वेल वर्स्ड की व्हॉट इज गुड फॉर मी. हाऊ मेनी मीटिंग्स आर नेसेसरी फॉर एनी पर्सन हु आर लिस्निंग? आपले क्लायंट, फ्रेंड्स एवढे बघतायत, आता ऑडियन्स बघतायत, तर सो कोणाला जर आपल्यामध्ये चेंज आणायचं आहे आणि त्यांना कळते पण कळत नाही, असं कधी कधी कन्फ्युज असतं, बरोबर. सगळ्याचं काही नॉलेज नसतं आपल्याला, बरोबर. तर त्याच्यापेक्षा एका एक्सपर्ट कडे जाणं बेस्ट आहे. पर्सनल स्टायलिस्ट म्हणा किंवा इमेज कन्सल्टंट. सपोज इफ दे कम टू यू, व्हॉट वुड बी युअर फर्स्ट मेसेज आणि किती टाइम लागेल, नॉर्मली लागतो? आय नो Correct. दिस पॉडकास्ट इज टोटली ऑन आपला वेगळ्या तुमच्या Yeah. फॅमिलीवरती आहे, पण आपला हा आय प्रॉमिस, म्हणजे आय नीड अ प्रॉमिस फ्रॉम यू की आपण हा 1-to-1 पॉडकास्ट फक्त याच्यावरती करूया. शुअर शुअर. कॅमेरावरती सांगा मी येणार म्हणून, नक्की नक्की. म्हणजे मी आणि पुढच्या वेळेला ते- दाखवू शकेन, आहे ना? हा. नक्की. कारण नाहीतर मग हे गप्पच बसलेत असं होईल. आपला विषय नाहीये हो. असं होईल. पण तरी सुद्धा एक जाता जाता मेसेज, मग आपण बोलूया. तर जाता जाता मेसेज की हा की किती मीटिंग्स लागतात की जेणेकरून, म्हणजे आज मी समजा तुमच्याकडे आलो तर, किंवा एखादी व्यक्ती आली किंवा, तर त्यांना चेंज होण्यासाठी हम्म. ऑनगोईंग प्रोसेस आहे, आय नो, बट स्टील Yes. हाऊ मेनी मीटिंग्स विल टेक एक प्लेस? साधारण 8 to 10 सेशन्स वुड बी रिक्वायर्ड 8 to फॉर 10. ऑल द आणि प्रोसेस. टाइम गॅप किती असतो साधारण? It can be 1 week, it can be 2 weeks, Okay. depending on how client also responds and how much त्यांची needs- नीड पण असेल Yes, त्याच्याशी. yes, yes. व्हेरी नाईस. Definitely. तर आय एम सॉरी, पण आपण इथे म्हणजे हे हा वेगळा विषय आहे, पण तरी सुद्धा माझ्याकडे प्रश्न दुसरे आहेत, कारण आपण ॲज अ फॅमिली फायनान्स आणि इन्शुरन्स, इन्व्हेस्टमेंट्स आणि ह्याच्यावरती आहे. आणि नाव आय नो लाईक यू ऑल्सो जॉईन, यू आर डुईंग दॅट ऑल्सो. Yes. मी ते व्हिडिओज बघितले, सुंदर सुंदर व्हिडिओज आहेत. एक मित्रांनो, ह्यांचे व्हिडिओज तुम्ही जरूर पहा. आणि हे म्हणजे सोशल मीडियावरती एकदम ऍक्टिव्ह आहे, आणि म्हणून मी यांना पण बोलवलं, म्हणजे आपले पण फॉलोअर्स वाढतील ना. तर मित्रांनो, नाही पण खरंच आय सॉ युअर व्हिडिओज, किती छान, मस्त आहेत. Thank you. आणि इट इज ऑन इमेज कन्सल्टंट, पर्सनल स्टायलिंग पण आहेत मित्रांनो, आणि फायनान्स वरती पण त्यांचे व्हिडिओज आहेत, ते पण खूप जरूर पहा तुम्ही. तर हाऊ यू केम इन टू, मग फायनान्स तर आहे. Yeah. फर्स्ट ऑफ ऑल प्रश्न इथे चेंज, इमेज कन्सल्टिंग, पर्सनल स्टायलिंग साठी पहिला गिरायक म्हणजे घरातून चॅरिटी बिगिन्स, हा चॅरिटी बिगिन्स ॲट होम आपण म्हणतो, तर सुरुवात इथेच केली असेल ना, नक्कीच Yes, नक्कीच. yes, yes. बिकॉज ही इज युअर हिरो ऑल्सो. सो डेफिनेटली आपण पण विचार करणार, यू विल डू द बेस्ट Yes. डेफिनेटली. तर काय मेहनत करायला लागली? थोडा ऑन अ ह्युमन नोट, बरोबर की नाही? खरंच म्हणजे ऐकलं का, सगळं ऐकलं का? Yes, yes, definitely. कारण त्याच्या आवडीचे पण किती कलर्स हा असतील. प्रश्न आहे का? म्हणजे ऐकलं का, म्हणजे ऐकावं. हा नाही नाही, मी आता फक्त बोलणं विचारलं आणि समोर विचारलं. आय नो. पण तरी सुद्धा कधी कधी असं होतं ना की आपल्याला आवडतात, एक ड्रेस आवडतात, बरोबर. आणि मी सांगितलं असेल की हे नाही चांगलं दिसणार, हे चांगलं दिसणार, बरोबर. तर असं कधी होतं की नाही? होत खूप असेल वेळा, खूप वेळा. खूप वेळा. म्हणजे तुम्ही मग मनासारखे पण त्या बाबतीत मी खूप झिरो आहे, त्यामुळे नाही नाही, पण छान दिसतं म्हणून रिझन इज बिकॉज शी इज टेकिंग केअर. बरोबर. सो नाईस. तो 0 आहे तर मी डबल 0 आहे. आपल्याला
आपल्याला 0 कुठे लावायचे एवढं माहिती आहे ना, 1च्या पुढे 2च्या पुढे लावायचे, या बाजूला नाही लावायचे. बरोबर. सो दॅट इटसेल्फ मेक्स अ डिफरन्स. आणि त्या डबल झिरोमुळे हा यांचा मला कसा फायदा रील्स मध्ये होईल आमच्या फायनान्स कन्सल्टिंग. हो, मी इंट्रोड्यूस करायला विसरलो की हे भाग्यश्री इज अ मार्केटिंग हेड फॉर देअर फर्म ऑर्गनायझेशन आणि शी हॅज अ सॉलिड टॅलेंट. म्हणजे खूप छान मला वाटलं आणि आमचे बेस्ट विशेस आहेत. आता एक पॉडकास्ट संपला नाहीये, आता सुरू होत आहे, आता हे शेवटी बोलायचं असतं. पण तरी सुद्धा पण मला हेच विचारायचं की फायनान्स विषयी जस्ट कल कसा, म्हणजे हे दोन्ही सांभाळायला कसं जमतं का? म्हणजे सो बेसिकली माझ्या सब्जेक्ट नॉलेजमुळे थोडंफार कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स आणि त्या सो माय सॉरी सो माय जॉब वॉज जस्ट बेसिकली आय एम द फेस ऑफ. सो आम्ही दोघं एकत्र एकदा डिस्कस करत होतो. आपल्या ऑर्गनायझेशनचं नाव काय येतं? RS गोडबोले असोसिएट. RS गोडबोले असोसिएट्स. हे आता असोसिएट्स आहेत. येस, बोला. सो असंच आम्ही एकदा स्क्रोल करत होतो आणि हा मला दाखवत होता की असं म्हणजे फायनान्स रिलेटेड वगैरे. तर आम्ही सुरू करू नंतर करू असं चालू होतं. एक दिवस मग आम्ही एक स्क्रिप्ट ह्याने मला दाखवली, असं ट्राय करूया, सुरुवात करूया. आणि मग ती सुरुवात केली तर थोडंसं 19-20 सुरुवातीला झालं ऑब्व्हियसली. मग हळूहळू आम्ही करत गेलो ते. ओके. आणि मग ते जसं आम्हाला वाटलं की हे फॉर मार्केटिंग पर्पज ॲज वेल एज टू असं म्हणतात की दिसलं नाही तर मग मार्केटमधून निघालो. जो दिखता है वो बिकता है, Yes, है ना? yes. ऑलवेज विजिबिलिटी इज इम्पॉर्टंट. Visibility is also very important. So that also worked as reminding our current clients also those videos. एक्झॅक्टली. You know. So आणि ते प्रेझेन्स दिसतं ना मार्केटमध्ये, आम्ही आहोत अजूनही Yes, असं. yes. इथं बाहेर गेल्यासारखं म्हणजे पडद्याआड गेल्यासारखं असं होतं लोकांना. शॉर्ट मेमरी असते. कारण So nice. सोशल मीडिया इज लाईक यू डोंट हॅव एनी आजच्या अदर तारखेला ऑप्शन टायमाची गरज फॉर आहे. दॅट. खरंच डिजिटल मार्केटिंग खरंच गरज आहे. मग ह्यांना पण घेतलंय की नाही हो. डिजिटल मार्केटिंग मध्ये? फेस फक्त आहे असं नाही, नाही, आता फेस यांचं सुंदर आहे झालंय ना. पण हे पण सुंदर फेसेस आहेत. हा, येस आहे. मग तू पण मग ऍड मध्ये असतोस, तुझे शॉर्ट रील्स मध्ये वगैरे करतो म्हणजे प्रयत्न? प्रयत्न मी करतो, पण हिच्या एवढं चांगलं मला जमत नाही. आणि हिचे बोलण्याचे स्किल्स वगैरे जे आहेत चांगले. हिच्याकडे ते एवढे माहिती. प्रोफेसर आणि Professor आहे. बॅकग्राऊंडच्या दृष्टीने पण तुझं बोलणं काही कमी नाही मला माहिती आहे. आणि आपलं म्हणजे इन्शुरन्स म्हणा, इन्व्हेस्टमेंट म्हणा, इथे पण बोलणंच असतं. बरोबर. फक्त कॅमेरा कॉन्शियस होऊ शकतो Yes, आपण, yes. है ना? बरोबर. कस्टमर समोर कोण कॅमेरा असतो? बरोबर. आपण बोलतोच आपण ना, direct, इथे कोणीच नसतं. live, direct. आणि हे म्हणाल तसं, हे 1 0 वापरतात तर हे 2 0 वापरतात. म्हणजे असा हिशोबाने. Yes, सो yes. नाही, सो नाही. बरोबर. पण मग फायनान्स मध्ये तर इट वुड हॅव बीन हेल्पफुल ओनली ना. कुठलं डिपार्टमेंट यू टेक केअर? I basically take care of marketing department. Marketing. Social media. Yes, व्हेरी नाईस, yes, व्हेरी yes. नाईस. व्हॉट यू डू नाव? मी म्हणजे बाबा आता काय करतात टायमाप्रमाणे? आता Yes, 89 पासून जर बघितलं तर जवळजवळ बरोबर. 36 वर्ष झाली. Correct, 36-37 इयर्स अप्रॉक्सिमेटली आज Yes, yes. चालू आहे. बरोबर. 50 वर्ष लवकर होणार आहेत. आपण बघूया आणि सेलिब्रेट करूया. मला बोलवा, विसरू नका. बघितलं मित्रांनो, मला बोलवणार आहेत, पूजाला पण बोलवणार आहेत. Yes, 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 yes. yes. तर कसं म्हणजे हाऊ यू आजचा दिवस कसा जातो आजच्या तारखेला? जनरली म्हणजे माझं शेड्यूल जर बघाल तर मी सकाळी ऑफिसला म्हणजे व्यवस्थित सकाळी जिम बिम सगळं करून मी ऑफिसला जातो. साधारण 10 वाजता वगैरे मी पोहोचतो. 10 ते 10:30च्या दरम्यान पोहोचतो. बाकी मग आमचा चेक असतो पहिला की कोणाच्या मॅच्युरिटी आहे किंवा काय आहे, या सगळ्यावर वॉच ठेवणं किंवा मार्केट कसं आहे, कारण त्याच्यानुसार आपण म्युच्युअल फंडचे पण डिसिजन घेऊ शकतो. बरोबर. तर तेही एक असतं. त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या कोणत्या SIP कोणाच्या लॅब झाल्या किंवा काय हेही बघणं असतं. म्हणजे त्यातनं पण बरंचसं काही काही करू पेंडिंग कमायती. आपण फक्त कंपनीची नावं घेत नाही, Yes, yes, सांगितलं yes, परत yes, एकदा yes. रिमाइंडिंग म्हणून. बरोबर बरोबर. कधी कधी सांगता होतं नाही, म्हणून नाही, होगा बरोबर, बरोबर. हे पण कॅमेऱ्यावरतीच आपण Yes, yes, बोलतोय. yes. बरोबर येस, चालेल. या. तर हा जनरली दिनक्रम असाच चालू असतो. असंच. कॉल्स असतात माझे, मग कॉल्सवर कोणाकडे अपॉइंटमेंट प्रायर ठरलेले असतील त्याच्याप्रमाणे मी जातो. आणि साधारणतः हल्ली बरीच कामं फोनवर होतात. म्हणजे हो, पण आता पैसे विड्रॉ करणं, गुंतवणं इतकं इझी झालं की एका OTP वर आणि UPI काम म्हणा होतं. किंवा त्याच्यावर आपण ट्रान्झॅक्शन हल्ली करू शकतो. म्हणजे जे मी पहिले इथून विरारला जावं लागायचं कोणत्या क्लायंटकडे, तर ते खरंच. माझं काम फोनवर ना
2 मिनिटात 5 मिनिटात होतं. ग्रेट. तर हे शेड्यूल सध्या माझं रेग्युलर चालू आहे. व्हेरी आणि नाईस. मेनली सेल्स मी जास्त बघतो. सेल्स. बाबा जे होते म्हणजे बाबा जे करायचे माझे त्या आधी ते पूर्ण सगळं वन मॅन Sales, service असा असं स्टाफ होतं. आहे हे त्यावेळेस तशी म्हणजे सुरुवात एकानी सुरुवात Yes, होते, yes, नंतर yes, मग yes. मल्टिपल बरोबर, होतात ना. बरोबर आहे. आणि बाबा अजूनही आमच्या अकाउंट्स वर लक्ष ठेवून असतात मेनली. Backbone आहे ते. म्हणजे येस म्हणजे खरंच नुसता आहे, खरंच नवीन आहे. धंदा आणणं हे पण नाही की अकाउंटिंग पैसा मॅनेज कसा होतोय कुठले एक्सपेन्स कुठे काय दाखवायचे हे Very सगळं बाबा अजूनही बघतात आणि मला एक दिवस घेऊनही बसतात दर महिन्याच्या आधी. सो नाईस. मित्रांनो, जसं म्हटल्याप्रमाणे यांनी सांगितलं Yes. की कुठल्याही बिझनेसला एक अकाउंट बरोबर. हा एक बॅकबोन असतो. बरोबर. तर तुम्ही पण पाहता का हे पण जरूर बघा Correct. की नॉर्मल नाही तर आपण बिझनेस करत Yeah, पुढे yeah. पुढे जातो बरोबर. आणि आपला कधीतरी Correct, शांत होऊन correct. बसायचं आपण बरोबर. कुठे आहोत हो, हो. हे बघणं जरुरी आहे. आणि Yes, लकीली yes, yes. बाबा हेल्प करतात Yes, त्यामध्ये. yes, yes. सो बरोबर. आणि अनुभव एवढा आहे. Correct, correct. सो तो मला आता एक काही आपण सेक्शन्स ऑफ प्रश्न घेऊया. Yes, yes. तिघांपैकी कोणी उत्तर देणार हात वरती नको करायला. नाहीतर यांचं काम मी करणार प्रोफेसर टीचर सारखं. म्हणजे यांना वाटेल की अरे मी काय करतोय. Class चालू आहे. क्लास चालू आहे असं नाही. सॉरी. आपण एक जस्ट जनरल Yeah. म्हणजे हे प्रश्न काही माझे असतील, बरोबर. काही आपले असतील, बरोबर. काही आपल्या क्लायंटचे असतील, पण ते प्रश्न इथे आहेत. बरोबर. तर जस्ट आपण त्याला हो. तुम्ही उत्तरं न्याय द्या कसं असेल ते. Yes. तर एक आता फ्युचर ऑफ इन्शुरन्स आणि म्युच्युअल फंड ह्या सेगमेंट खाली आपण हा प्रश्न आपण घेऊया. तर मला विचारायचं आहे की अभिषेक तुला विचारायचं आहे की पुढील 10 वर्षामध्ये म्युच्युअल फंड किती महत्वाची भूमिका बजावतील असं वाटतं? माझ्या मते म्युच्युअल फंड आधी खूप असे लक्झरी प्रोडक्ट मानायचे. ओके. आता मला वाटतं पुढे म्युच्युअल फंड हे लक्झरी प्रोडक्ट नसेल ही प्रत्येकाची गरजच असेल. हो. कारण काय आहे की शेवटी आजकाल रिटर्न्स बघितल्या जातात आणि पहिले एक कन्सेप्ट होता म्हणजे बाबा जेव्हा आधी काम करायचे पोस्ट ऑफिस एक आरडी म्हणा किंवा हे कारण त्यावेळेस इंटरेस्ट रेट पण तसा होता. बरोबर. 10%, 9%, 11%, 16% पण होता. 16% पर्यंत होता. म्हणजे इव्हन पीपीएफ वगैरे पण बाबा भरपूर 12-14%. येस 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 येस. तर आता ते जे आहे ते मिळणं कमी झालंय. बरोबर. ते 6-7% आले. बरोबर. तर त्याच्यामुळे साहजिकच आहे की लोकांना रिटर्न्स हवे आणि कमी पिरियड मध्ये पण हवे. हा पण एक दुसरा मुद्दा असतो. हो. तर साधारण एक 8-10 वर्षाचा गोल वगैरे असेल तर यासाठी म्युच्युअल फंड सारखं सुटेबल प्रोडक्ट कोणतंच नाहीये. Right. आणि जनरली म्युच्युअल फंड मधनं रिटायरमेंट प्लॅनिंग होऊ शकतं, मॅरेज प्लॅनिंग होऊ शकतं, सगळं होऊ शकतं. सगळंच होऊ शकतं. त्यामुळे म्युच्युअल फंड आणि कसं आहे की एकदम कोणी 10 लाख रुपये 5 लाख रुपये जसं इन्शुरन्स मध्ये व्हायचं की एकदम 5 लाखाचा चेक आता सगळे देतील असं नाही. बरोबर. हा दर महिना एक सवय लागली पाहिजे सेव्हिंगची. Saving. आणि सेव्हिंग पेक्षा इन्व्हेस्टिंगची. आता सेव्हिंग करून चालणारच नाही. इन्व्हेस्टिंग हेच तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये सस्टेन करू शकतो. म्हणजे 10 वर्षात तसं Yes, होऊ शकतं. yes, सेम मत yes, आहे. yes, yes. तुझं पण हो. सेम मत आहे तसंच आहे. येस. तुमचं मत सेम आहे का काही वेगळं आहे? नाही नाही आहे सेमच आहे याप्रमाणे आहे. पण कस्टमरची गरज आणि हे जे आहे आणि त्याची पुढे जायची आहे त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट त्याला समजून त्याला हे करून त्याला इम्पॉर्टन्स त्याचा समजायला पाहिजे. ओके. कारण आज रुपीची व्हॅल्यू जी आहे आणि महागाई आणि हे सगळं जर बघितलं तर या हिशोबाने पुढला जो आहे तुम्हाला किती पैसे लागतील काय लागतील हे सगळं बजेट त्याचं आणि आणि पाहिजे. करून द्यायला पाहिजे. आणि ह्याच्याबरोबर अडीअडचणीला जे आहे काही फॅमिलीमध्ये हे झालं तर तुमचा इन्शुरन्स तेवढा कव्हर आहे की नाही हे अवश्य बघायला पाहिजे. ओके. तुझं पण सेम मत आहे Same तसंच होते. Yes, yes. म्हणजे आता म्हणजे मी तर म्हणेन आणि mutual कुठेही fund- तुमचं दुसरं मत असेल कॅमेऱ्यावरती नाही, सांगा नक्की, तुम्ही. खरं खरं घरी नाही, पण नाही, बरोबर. घरी पण असं पण घरी असं गप्पा मारता तुम्ही हो. हो, हो. कशावरती मारता? इन्शुरन्स विषयी मारतात? नाही ओव्हरऑल नाही पण म्हणजे कधी कधी म्हणतात ना ऑफिस घरी घेऊन येऊ नका वगैरे. नाही, नाही, तर बरोबर, कसं बरोबर. तू सांगू बरोबर. शकशील कसं आहे घरचं वातावरण? नाही दोन्ही होतात गप्पा. चांगलं पण वाटण्यासाठी जास्त नाही काही करून बोलणार नाही. घरातले गप्पा जास्त होतात. हो. कारण अच्छा. कारण आमची छोटे आहे ना. तिचं जास्त वेटेज खरंच आहे खरंच आहे. आणि तोच एक बरोबर. ऍक्च्युली विरंगुळा म्हणा किंवा यु नो स्ट्रेस बस्टर आहे. बरोबर. ऍक्च्युली बघितलं बरोबर. लाईट वातावरण होत असेल. बरोबर. किती एक काळ असा होता की ऑफिस जे आहे ते माझ्या घरी होतं. हा. पण मिसेसला जो नंतर केव्हाही फोन यायचा सकाळ संध्याकाळ दुपार कस्टमरला काही नसते. कस्टमर फक्त त्यावेळेस बघतो हा माझा गोडबोल आहे हा उत्तर देईल बरोबर. ते फोन कर. ही जी त्रास त्यांना जो व्हायचा त्याच्यासाठी मी ऑफिस स्वतःच वेगळ्या ठिकाणी करायचा केलं. सुरू केलं. घरापासून जवळच 10 मिनिटाच्या अंतरावर की जिथे जेव्हा लागेल तेव्हा मी 10 मिनिटात पोहोचू तिथे शकतो पोहोचू आपण. शकेल. आणि आहे आणि सुरुवातीची माझी जी होती की मी सकाळी 6:30ला मी निघायचो
विरारवरून आणि रात्री 9, 9:30, 10, कधी 11, 12, कारण त्यावेळेचा जो माझा जो हे होता की देर इज नो फोन, देर इज नो पेजर आणि या हिशोबाने हे होतं आणि त्यामुळे माझा वेळ खूप जायचा आणि त्यावेळी अशी परिस्थिती होती की खरोखर माझे मुलं जे आहेत ते मला 2-2, 4-4, 8-8 दिवस दिसायचे नाहीत. मी सकाळी उठताना ते झोपलेले आहे, सकाळी रात्री आल्यावरती झोपलेले आहे, असं हे होतं. पण आता चेंजेस खूप आलेले आहे आणि चेंजेसप्रमाणे टेक्नॉलॉजीने ही जी आहे त्याच्याप्रमाणे अभिषेक मला जॉईन झाला आणि हे झालं. त्याच्यामुळे मी माझा स्वतःचं हे समजतो की आय एम व्हेरी व्हेरी मच लकी फॉर दॅट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मग तुला कसं वाटतं की आता ऑफिस घरीच पाहिजे नाही बाहेरच का बाहेरच बरोबर आहे? म्हणजे अरे म्हणजे आता बायको बरोबर टाइम आहे, मुलांबरोबर टाइम आहे, कशाला ऑफिस घरी असेल तर मी इथून काम करेन. नाही. आपलं काम तसं इथून पण होऊ शकतं कारण स्टाफ आहे. तर असं होतं का कधी नाही, असं फार की आज ऑफिसला नको जाऊया? असं कधीतरी होतं ना? येस. कोणाचं प्रेफरन्स, तुझं असतं का भाग्यश? नाही माझं की आज ऑफिसला जाऊ नको? कधी कधी खूप शांत वाटायला लागलं की मी घरी थांबतो, जरा आवाज येतो. उलट बोल, कुठला आवाज? घरी नाही, तू म्हणाल की घरी शांत, घरी थांबतो मी. म्हटलं घरी आवाज झाला की मी ऑफिसला जातो असं म्हटलं. मला वाटलं नाही, पण भाग्यश्रीला बघून असं वाटतच नाही. आवाज फिमेल्स आहेत म्हटल्यावर आवाज तर होणार. सासू कसे आहेत विचारतोय आमचा तिघींचा आवाज असला की हे 2 आवाज बंद असतात. सो नाही किती छान स्वभाव आणि मस्त. पण रिअली यू आर व्हेरी लकी. म्हणजे एवढं छान म्हणजे आहेत आणि सो नाईस. सो डू यू थिंक इन्शुरन्स, आय आस्क यू, डू यू थिंक इन्शुरन्स अँड म्युच्युअल फंड विल बिकम बेसिक नीड्स फॉर एव्हरी फॅमिली आणि वाय? हे तर माहिती आहे आपल्याला, पण डू यू थिंक इन्शुरन्स नाही काही गरज नाही आहेच खरी गोष्ट, पण तरी व्हॉट डू यू थिंक इट इज रिअली नेसेसरी? सगळ्यांना गरज आहे? नेसेसिटी ऑलरेडी आहेच आणि म्युच्युअल फंड आता नेसेसिटी झालंय कारण रिटर्न्स टायमाची गरज, बरोबर, वेळेची गरज आहे आणि अवेअरनेस पण खूप आहे लोकांमध्ये सुद्धा. त्याच्यामुळे दे नो दॅट दे शुड इन्व्हेस्ट इन म्युच्युअल फंड्स नाव. ओके. आणि मी तर म्हणेन की म्हणजे म्युच्युअल फंडचं प्लॅनिंग केव्हाही करू शकतो. सर्वात महत्वाचं प्लॅनिंग आहे मेडिक्लेम आणि म्हणजे हेल्थ इन्शुरन्स अँड लाईफ इन्शुरन्स. एमर्जन्सी म्हणजे एकदम प्रायमरी पहिले या गोष्टी केल्या पाहिजे. या 2 गोष्टी खरं म्हणजे न करता पुढे जाऊच नाही कोणी असू दे. कारण काय, शेवटी आपण म्युच्युअल फंड मधनं सेव्हिंग करू, काही असेट बनवू, पण एखादा मेडिक्लेम आला. आता मी स्वतः 34 वर्षाचा आहे, पण मी पण 2 वेळा ऍडमिट झालोय. म्हणजे लोकांचा असा गैरसमज असेल की यंग एज मध्ये ऍडमिट नाही व्हावं लागतं. मी पण 2 वेळा ऍडमिट होऊन गेलोय. दोन्ही वेळेस मला 2-2 लाखाचं बिल आलंय. तर हा परिणाम जो आहे हा आपल्या असेट्स वर न पडता तो आपण मेडिक्लेम जर काढला, वर्षाला 20,000 भरा, 22,000 भरा आणि त्यातनं आपण युज करू शकतो. शेवटी काय, इट इज डोनेशन. नाही हॉस्पिटलला कोणाला जायला, बरोबर, इट इज डोनेशन ओनली. म्हणजे नाही आलं तीच गोष्ट चांगली आहे, पण आपल्या मेंटल स्टॅबिलिटीसाठी मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स असं ना. मी तर ऑलवेज म्हणतो हे मेडिक्लेम म्हणा जर असेल तर आय ऑलवेज से की मी माझ्या फ्रेंड्स क्लायंट्सना सांगतो की कन्सिडर दिस ॲज अ डोनेशन. म्हणजे हे डोनेशन आहे, आपल्याला कधी आयुष्यभर भरत राहिलो. खूप लोक बोलतात अरे 10 वर्ष मी भरतोय, काही क्लेम नाही, काही नाही, माझे वेस्ट केले. चांगलं समजा ना, क्लेम आला नाहीये, बिकॉज त्याच्याबरोबर त्रास पण येणार आहे. पण दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला कधी लागेल अनसर्टनिटी, त्यावेळेला एक उभे राहील, देव उभे राहतो तसं, आणि तुमच्या सेव्हिंग्सला इंटॅक्ट राहतो. पण वाय इज सेव्हिंग नॉट म्हणजे अलोन नॉट इनफ इन टुडेज टाइम अकॉर्डिंग टू यू? सेव्हिंग इज नॉट इनफ. म्हणजे पैसा वाढवणं पण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे पैसाच पैशाचं नुसतं घरी ठेवणं उपयोग नाही. नुसता घरी ठेवणं उपयोग नाही. पैसा वाढलाही पाहिजे आणि पैशाला कामाला लावलं पाहिजे. इन शॉर्ट की म्हणजे रिटायरमेंटला आपल्याला त्यातून काहीतरी मिळत राहिलं पाहिजे. रिटायरमेंट नंतर आपल्याला काम करायची इच्छा ज्याला नाहीये त्याला मंथली इन्कम तर येणं आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी तो प्लॅन करणं खूप महत्वाचं आहे. सो नाईस. पण इज फायनान्शियल प्लॅनिंग रिअली नेसेसरी फॉर एव्हरीवन? आणि एखादा काही अनुभव असेल तुम्हाला आलेला तुमच्या क्लायंटचा किंवा तुमच्या लाईफचा, कसं सांगू शकता एनी स्टोरी? म्हणजे आता मी ऑफिसमध्ये तिथे खाली एक सलून मध्ये, तो आता माझा मित्रच आहे. म्हणजे मी लहानपणापासून त्याकडे केस करतो शाळेत असल्यावर. येस. तर तो एक दिवस असाच माझ्या ऑफिसमध्ये आला होता. त्याला कळलं की मी म्युच्युअल फंड्स आणि हे सगळं करतो, इन्शुरन्स म्युच्युअल फंड्स. तर त्याने तेव्हा माझ्याकडे साधारण कोविडच्या आधीची गोष्ट आहे, 3,000 रुपये मंथली. त्याला मी म्हटलं तुझा जो काही बिझनेस होत आहे, म्हणजे तो नोकरी करायचा तिकडे, तुझ्या सॅलरी मधनं 3,000 रुपये वेगळे काढ. बरोबर. तुला पुढे 2 मुली आहेत, त्यांचं शिक्षण,
त्यांचं लग्न विग्न सगळं आहे. तर त्याने 3,000 रुपये तेव्हा चालू केले आणि आज तो जवळजवळ 15,000 रुपये दर महिना SIP वा, वा, वा. त्याने स्वतःचा सलून वेगळं चालू केलं त्याच nice. एरियामध्ये, म्हणजे थोडं एक 10 मिनिटावर, आणि स्वतःचं वेगळं सलून चालू करून त्याने आज स्वतःची इन्व्हेस्टमेंट पण वाढवली आहे आणि स्वतःचा बिझनेसही वाढवतोय आणि जवळजवळ त्याचे आज 15-20 लाख रुपये असेच तयार झाले सेव्हिंग करून. क्या बात. तर तो आजही म्हणजे मला भेटला की म्हणजे अभिषेक कोळे माझा येस दुकान झालं आणखीन एक सुरू झालं आणि त्यांनी एक कॉन्फिडन्स वेगळा येतो ना, आपले पैसे सेव्हिंग वाढले, बरोबर, हे मोठे डिसिजन घ्यायला सोपं पडतं. बरोबर. आणि हे का साठले हेही महत्वाचं आहे, कारण त्याने मध्ये एकदा पण पैशाला हात लावला नाही, कंटिन्यू ते जात राहिले. दॅट इज द मेन थिंग. कारण खरंच. आजकाल काय होतं, 2 वर्ष झाली 3 वर्ष झाली मला घर घ्यायचंय, गरजा तर नेहमी आहेत, गरजा नेहमीच आहे, बरोबर. खरंच. पण तुमची असेट बनवायची तर तुम्हाला लॉंग टर्म टिकणं खूप महत्वाचं. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. पण तुमचं म्हणणं काय की श्रीमंत लोकांनी पण किंवा आणि सामान्य लोकांसाठी, माणसांसाठी जर तसं पाहिजे तर फायनान्शियल प्लॅनिंग दोघांनाही गरज आहे का? आवश्यक आहे. आणि का? जर एखादा अनुभव त्याच्याविषयी पण असेल तर सांगा, जर असेल तर. बरं. पण खरंच गरज आहे का, म्हणजे का? ऍक्च्युली मी एक सुरुवातीलाच एक एक्झाम्पल दिलं होतं माझ्या स्वतःच्या कस्टमरचा. इन्शुरन्स होता म्हणून आज ते स्वतः जे आहे पूर्ण स्टेबल झालेत. ते गरीब होते म्हणून आपण म्हणूया, सॉरी विथ ड्यू रिस्पेक्ट, कारण मग त्यांचे एकच 32 वर्षाचा व्यक्ती होता जो अचानक बिकॉज ऑफ सर्टन आणि मग वडापावची गाडी का टाकली. पण श्रीमंत माणसांकडे खूप पैसे असतात, त्यांचं सगळे ऍसेट्स असतात, मग त्यांना करायची गरज आहे का? म्हणजे तू पण सांगितलंस तरी चालेल किंवा कसंही. गरज तर आहेच डेफिनेटली. आणि पैसा जो आहे तो कोणाला नको आहे. आज जर श्रीमंत माणूस एखादा समोर बसलेला असेल आणि मी 100 रुपयाची नोट जर माझी खाली पडली तर तो इमिजिएटली म्हणेल तुमची नोट पडलेली म्हणून. हो. पैसा हा आवश्यक आहे आणि पैसा जर आवश्यक आहे कारण पुढल्या दृष्टीने केव्हा काय कुठे होणार आहे, वी डू नॉट से एनिथिंग. आज तुमच्या गाड्या वाढल्यात, तुमचे ट्रान्सपोर्ट वाढलेत, केव्हा कुठे ॲक्सिडेंट होतो, हे होतो, कोणाला काही नाही. आणि आज मोठे जे आहेत अशा कितीतरी इंडस्ट्रीज, आणि तुम्ही बघू शकाल की एक टॉप हा एक्सपायर्ड झाल्यामुळे त्याच्या इंडस्ट्रीजची कशी वाट लागलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला सुद्धा इन्शुरन्स आणि आवश्यक आहे. आणि चेंजेस एवढे येतात आहेत की आज माझा हा बिझनेस आहे, वी कांट से टुमॉरो वी विल कंटिन्यूस विथ दिस बिझनेस, वी वॉन्ट टू चेंज दॅट म्हणून. किंवा माझ्याकडे काही इम्पॉर्टंट पर्सन्स जे आहेत ते जर काही झाल्यामुळे त्याचा जो इफेक्ट माझ्या व्यवसायावर पडणार आहे तो पडू नये म्हणून सुद्धा त्याला आहे. म्हणजे केव्हा कुठे पैसे. आणि मी एवढं डेफिनेटली तुम्हाला सांगू शकतो माझ्या अनुभवाने की तुमच्या साईडला तुमचं इन्कम ज्याप्रमाणे वाढेल त्यातले 10 ते 20% तुम्हाला बिझनेसमध्ये न टाकता तुम्हाला साईड कुठेतरी ठेवायलाच पाहिजे की जे तुमच्या अडीअडचण आहे, बिझनेस अडीअडचण म्हणा, पर्सनल अडीअडचण, ते उपयोगात येईल. ओके, यू ऑल्सो फील द सेम? ऑफकोर्स. पण श्रीमंत माणसं, आता मी नाव घेणार नाही, का मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांचे करोडोनी कारभार असतात, त्यांना काही सेव्हिंगची गरज नाही. त्यांना इन्शुरन्स म्हणा किंवा इन्व्हेस्टमेंट्स म्हणा, फायनान्शियल प्लॅनिंग गरज आहे का? ऑफकोर्स. म्हणजे एक छोटे पैसे भरून जर मला चांगलं कव्हर मिळत आहे तर ते कोणाला नको आहे. त्यांच्यासाठी जी कव्हर भरण्याची म्हणजे जे प्रीमियम भरण्याची हे आहे ती त्यांच्यासाठी खूपच निग्लिजिबल आहे. बरोबर. तर त्यांनी तर ते केलंच पाहिजे. म्हणजे करतही असतीलच, आपल्याला माहित नाही. आता मोठे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांच्याकडे इन्शुरन्स असेलच. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्यावर लोन पण तेवढंच असतं. त्या लोन लायबिलिटीसाठी पण इन्शुरन्स असणं तेवढंच इम्पॉर्टंट. फायनान्शियल प्लॅनिंग करायलाच पाहिजे. आपण उदाहरणं बघितली की जे कंगाल पण झालेत, म्हणजे एखाद्या असे पण आपण बघितले. तर त्याच्यासाठी असणंच आवश्यक पाहिजेच निश्चित. सो पण वाय डू पीपल अर्न वेल आणि स्टील स्ट्रगल फायनान्शियली? म्हणजे असं पण होतं, आपण बघतो की चांगले पैसे कमवत आहेत पण तरी सुद्धा महिन्याच्या अखेरी बघितलं तर काहीतरी टणटण गोपाळ असतो. असं होतं ना, विथ ड्यू रिस्पेक्ट. बरोबर. पण असं होतं की मी एवढं कमवतोय आणि त्या व्यक्तीला पण कधी कधी वाटतं मी एवढा कमवतोय पण जातात कुठे पैसे किंवा मला कमी का पडतात. सो व्हॉट कुड बी द रिझन? बरोबर. काय आहे की एखादी पाण्याने भरलेली बादली आहे, त्याच्यातले जे होल्स आहेत ते म्हणजे खर्च आहेत.
त्यांना ते पाणी कमी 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 होत जातं जे आपण आपल्या पण मग अकाउंट करत नसतील ते है ना. बरोबर. जसं तुम्ही आता Yes, कोणी त्या मगाशी आपण म्हटलं की सगळं करतोय आपल्याला पण वाटतं वा वा बिझनेस खूप आहे, Correct. पण ऍट द एंड ऑफ द डे आपण तिजोरी म्हणा किंवा काहीतरी Yes. बघतो आपण ना, ते कुठे बरोबर. दिसत नाही. Correct. एक्सपेन्सेस हम्म. ही सुद्धा तुमची सेव्हिंग ऑफ एक्सपेन्सेस इज युअर इन्व्हेस्टमेंट. बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही जेवढे एक्सपेन्सेस कमी करत जाल तेवढी तुमची इकडे ऍसेट वाढणार. Create. याचा अर्थ असा नाही की मजा काही मारायची नाही, मजा ऑफकोर्स मारायचीच. मला समजलं तुमचं चर्चा होत असेल. ओके नाही बाबा कधी सांगतात का लेसन अरे बस खर्च कमी करा, बूट किती घेणार, Of course. आम्ही सांगतो खूप काही वेळेला म्हणजे आले मी. ड्रेस किती आहेत आजकाल काय Yes, खूप yes. काय असे केले की बरोबर. क्लिक वरती आजकाल सगळे बरोबर. घरीपर्यंत येतात बरोबर. आणि शॉपिंग मॉल आपल्यासाठीच आहेत. बरोबर. पण मी स्वतः या हिशोबाने आहे, तुम्हाला जेवढा खर्च तुम्ही कराल तेवढं इन्कम तुम्हाला वाढवायला पाहिजे. वाढते ऑटोमॅटिकली. बरोबर. तुम्ही खर्च करा, खर्च केला तरच तुम्हाला इन्कमचा सोर्स तयार होईल. बरोबर. हे खर्च करा असं सांगा. खर्च करा, यस खर्च अहो, तुमची करा. मजा आहे मग. म्हणजे मी हे नाही, आज ऍक्च्युअली साधारण 30 ते 35-40 देश मी फिरलेलो आहे. हम्म. पण हे फिरलो कसे, हे फिरताना माझ्याकडे पैसा आहे तरच मी एक्सपेन्स करू करू शकेल. शकणार. आणि मला जर तिथे जायचं असेल तर मला इथे कमावणं आवश्यक आहे. बरोबर बरोबर. ही माझी हॅबिट, माझी हौस जी आहे ती भागवायची असेल तर मला पैशाची आवश्यकता आहे. आणि तो पैसा कमवायला मला कंटिन्युअस ह्याच्यामध्ये राहायला पाहिजे. तो मी बघतो. आणि सुरुवातीच्या काळी एक असे होतं की आज ऑर्किड सारख्या 5 स्टारमध्ये तुम्ही कशाला जात आहात. हो मी दरवर्षी हे बघतो की साधारण 4 दिवस 5 दिवस ऑर्किड हॉटेलमध्ये मी राहतो, 5 स्टार हॉटेलमध्ये. वा मला पण बोलवा. पण 5 स्टार मध्ये नाही, तुम्हाला नाही मी खर्च माझा करणार. नाही, तुम्ही तुमचा खर्च करणार ह्याच्यापेक्षा या, या. मला महत्व असं आहे Yes. की त्या ऑर्किड हॉटेलमध्ये मी जेव्हा जातो Right. तेव्हा समोरची व्यक्ती जी आहे ती मला बघते आणि आमचं इंटरॅक्शन जे होणार आहे चांगलं. त्यातनं मला असे बरेच कस्टमर्स अनुभव हे चांगले. मिळालेले. म्हणजे असं पण मार्केटिंग म्हणा किंवा आपण एक नेटवर्किंग म्हणू शकता ते करता. Correct. आता मी थोडंसं वळतो बिकॉज तुम्ही सगळी फायनान्शियल ऍडवायझिंग आहात, मी पण आहे म्हणा आपण आहोत, पण आपले जे ऑडियन्समध्ये नुसतं असेच प्रेक्षक नाही आहेत की क्लायंट्स आहेत, ते स्वतः सुद्धा इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर आहेत, तर त्यांना पण काही उपयोगी होऊ शकतो असे प्रश्न आपण काही घेऊया. हो. तर माझं म्हणणं असं की सक्सेस ॲज अ फायनान्शियल ऍडवायझर आणि इन्शुरन्स ऍडवायझर जर म्हटलं तर व्हॉट डज सक्सेस रिअली मीन फॉर अ फायनान्शियल ऍडवायझर टुडे. मी तुम्हाला विचारतो मग मी यांच्याकडे येतो. ॲज ऑन टुडे 2026 मध्ये Yes. तुमच्या मते काय आहे आज मी सक्सेस. डेफिनेटली सक्सेस या हिशोबाने बोलत की इन माय ऑफिस, इन्शुरन्स ऑफिसमध्ये तुम्ही जर गेले तर माझे जे सहकारी आहे हा माझ्याबरोबर ते पण वर कसे आलेले आहेत, कसे येतील हे मी बघतो आणि त्यांच्या थ्रू मला काय प्रॉफिट होतो तो पण मी बघतो. पण म्हणजे तुमच्या आणि- स्टाफ विषयी बोलताय तुम्ही की कोणाविषयी. स्टाफ नाही, इन्शुरन्स एजंट मधले माझे कलीग, अच्छा कलिग मध्ये ते ग्रो. ते ग्रो आणि काही काही असे की कलीग जे आहे ते स्वतः नवीन एंटर झालेले आहेत. त्या नवीन एंटर झालेला मी बघतो की मी जर या स्टेजला आलेलो, मी कसा या स्टेजला आलेलो आहे, ओके या स्टेजला मला कसा हे झाला आणि याचा फायदा जो आहे तो त्या कलिगला होऊन तो जर माझ्या स्टेजला आला तर त्याला सुद्धा डेफिनेटली त्याची फॅमिली त्याची हे त्या स्टेजला येऊ शकेल. आणि मी असे तुम्हाला बरेच आहे, माझा स्वतःचा जो हे आहे, जो एकेकाळी माझा ऑफिस बॉय होता, ही इज अ MDRT एजंट टुडे. वा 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 किती छान मस्त व्हेरी नाईस. म्हणजे दॅट इज अ सक्सेस फॉर यू. माझ्याबरोबर माझ्या कलिगचा सुद्धा त्याचप्रमाणे वर आला तर दॅट इज अब्सोल्युटली ओके फॉर यू व्हॉट इज अ सक्सेस. सेम नाही पाहिजे नाही तर डिट्टो मग आपण पॉडकास्ट बंद करायला पाहिजे. म्हणजे वेगळं उत्तर असू शकतं. हा नाही पण व्हॉट रिअली जस्ट जोकिंग नाही पण सिरियस नोटवरती व्हॉट इज रिअली सक्सेस बीन टू यू. बिकॉज ही एज आणि एक्सपिरियन्स बिलीफ सिस्टीम्स मध्ये खूप फरक आलेला आहे. बरोबर. बाबांनी जे बरोबर. श्रम घेतले मेहनत घेतली Correct. ते कदाचित तुला नाही, तुला वेगळे चॅलेंजेस आहेत, बरोबर. यांना वेगळे बरोबर. चॅलेंजेस आहेत. Correct, correct. असं प्रत्येकाचं एक Yes, yes. वलय वेगळं असतं. Definitely. तर आय एम आस्किंग यू
फॉर यू व्हॉट इज सक्सेस आता ॲज माझे अ फायनान्शियल म्हणजे ॲडवायझर? मी ज्या वयात आहे आता, माझे क्लायंट पण बरेचसे त्याच वयात आहेत. हो. मेनली माझे मित्र खूप आहेत. नॉर्मली तसंच Yes, होतं. yes. 10 वर्ष 15 वर्ष बरोबर. इथे आणि 10-15 बरोबर. वर्ष इथे. आणि सगळे टेक्नो सेव्ही आहेत. आणि अगदी. मलाही त्या काळानुसार बदलणं म्हणजे तेवढंच इम्पॉर्टंट. बरोबर. म्हणजे आता एक क्लिकवर जे काम होतं ते पूर्वी व्हायचं नाही. अगदी. आता एक OTP वर सगळं काम व्हायची ती पूर्वी व्हायची नाही. पूर्वी True. मी सह्या घेऊन या, भरपूर. इन्व्हेस्टमेंट चेक घ्या, हे सगळं कामं पण मी आधी खूप करायचो. आणि आधी तर मला बाबा स्पेसिफिकली फक्त फॉर्म भरायलाच बसवायचे. म्हणजे जोपर्यंत तू भरणार नाही तोपर्यंत तुझा स्टाफ कसा शिकेल. तर त्याच्यामुळे बाबांनी मला सेम ना टीचिंग. आम्ही पण तसंच. आम्ही पहिलं हा फॉर्म डेटा शीट भरा, Yes, yes, हे yes. आली पाहिजे. बरोबर. म्हणजे आम्ही म्हणतो की चला असे आजकाल तर काय डेटा शीट बरोबर. आणि कसलं बरोबर. गुगल ड्राईव्ह नाही, गुगल फॉर्म वरतीच तुम्ही भरा, बरोबर. कस्टमरच भरेल. करेक्ट. आणि Very बऱ्याच nice. मित्रांकडनं मी शिवाई खात असतो की साल्या तुझा आमच्या सॅलरीवर डोळा खूप असतो. पण सगळ्यांना सेव्हिंगची सवय मी लावलेली आहे. आणि आज देवाच्या कृपेने सगळे त्यांच्या याच्यामध्ये खूप म्हणजे सक्सेस त्यांनी कमवलाय. आणि मी तर So म्हणतो त्यांचं तेवढं- सक्सेस इज त्यांचं- युअर सक्सेस यू Of फील. course, कारण त्यांची सॅलरी वाढली की माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट वाढेल. ओके. म्हणजे त्यांचं एक छानपैकी सेव्हिंग्स Yes, of हॅबिट course. झाली. Yes. दॅट इज सक्सेस Yes, टू यू yes. ऍज अ फायनान्शियल Yes. ॲडवायझर. आय एम कमिंग टू यू. बरोबर. म्हणजे व्हॉट डज रिअली सक्सेस, म्हणजे सक्सेस रिअली मीन फॉर अ फायनान्शियल ॲडवायझर टुडे? आता For you. बेसिकली ह्या फील्डमध्ये मी खूप नवीन आहे, तर एवढं नॉलेज डेफिनेटली नाही. बट जे फाउंडेशन बाबांनी बनवलंय त्याचं मेन पायवॉटल म्हणतो ना आपण, दॅट इज सर्व्हिस. सो दॅट झील टू प्रोव्हाइड गुड सर्व्हिस टू द क्लायंट should always be there, because without that then you cannot survive in this industry. Very nice. So Because it is a service industry. व्हेरी नाईसली सेड. 3 वेगळी उत्तरं पण मिळाली आणि चांगलं, तीच अपेक्षा होती. आणि पुढची उत्तरं पण वेगळीच पाहिजेत. उगीच नाही, पण बिकॉज वेगवेगळ्या अनुभवाने तुमचे मतं असू शकतात. वाय इज ट्रस्ट मोर इम्पॉर्टंट दॅन सेलिंग इन दिस प्रोफेशन? ओके. कोण उत्तर देणार? मी आज चॉईस देणार आहे. येस प्लीज. कारण मला हा अनुभव आहे. म्हणजे एकदा मी आणि बाबा हा प्रश्न आपण मराठीमध्ये परत बोलू Yes. की म्हणजे ट्रस्ट मोर इम्पॉर्टंट का आहे बरोबर. सेलिंगच्या व्यतिरिक्त आपल्या प्रोफेशन मध्ये? Correct. हे पण म्हणजे आपल्या सगळ्या ऑडियन्सना समजून द्या. बरोबर. मी आणि बाबा एकदा चर्चगेट स्टेशनला होतो. म्हणजे फूड ते जो आपला सबवे आहे त्याच्या बाहेर. तर तिकडे एक ते कपडे विकायला बरेचसे लोक हो. असतात. तर त्यातला एक माणूस म्हणजे एक जण आला. मग मी ओळखलंच नाही त्याला, म्हणजे मी कधी बघितलंच नव्हतं आतापर्यंत. ओके. तो बाबांना एकदम येऊन हातबीत मिळवू लागला. बाबांनी पण त्याला ओळखलं. तर त्यांच्या संभाषणातून असं म्हणजे मला कळलं की त्यावेळेस म्हणजे साधारण 98ची वगैरे गोष्ट आहे. तर तो कपडे विकणारा, बाबांनी त्याला सेव्हिंगची सवय लावली होती. त्याला सांगितलं होतं तुझा दिवसाचा जो काही बिझनेस होतोय त्याच्यातनं तू एक 20-30 रुपये दिवसाला वेगळे काढ आणि ते मला आणून देत जा. आणि तो त्यावेळेस बाबांना आणून द्यायचा. आणि बाबा दर महिना पोस्ट ऑफिसमध्ये ते त्याचे इन्व्हेस्ट करायचे. तो साधारण 20 वर्षांनी बाबांना भेटला असेल, 20-21 वर्षांनी. आणि एकदम येऊन बाबांना बोलला की माझी मुलगा हा अमेरिकेला गेलाय. आणि साहेब म्हणजे तुम्ही त्यावेळेस मला ही सवय लावली त्याच्यामुळे हे शक्य झालं. तर मी हे बघितलं की हा विश्वास होता त्याचा. कारण हा विश्वास, एवढ्या विश्वासाने तो बाबांना पैसे देत होता. आणि तो विश्वास फुलफिल करणं हे बाबांनी काम केलंय. आणि त्याचं त्याला रिटर्न मिळालं. आणि आज एवढं सगळं असूनही तो कपडेच विकतोय. म्हणजे तो त्याच्या याला कधीच विसरला नाही. हे खूप महत्वाचं आहे. अगदी बरोबर. एवढी मोठी व्यक्ती होऊन सुद्धा Grounded. ग्राउंडवर जमिनीवर पाय. मस्त. Yes. तर मला एक आता सुचलं मजेदार काहीतरी गोष्ट जे लाईव्ह आपण करूया. की असं तुम्हाला आता शॉकिंग वाटेल काही, पण तरी असं मला वाटलं की आता हाच अनुभव बरोबर. ऍज अ मार्केटिंग हा जर आपल्या तुमच्या क्लायंट्सना, फ्रेंड्सना, सगळ्यांना आपण जेव्हा डिजिटल मीडिया थ्रू सांगायचं असेल की 20-30 रुपये भरून एक क्लायंट म्हणा, एखादी व्यक्ती आणि त्याच्या मुलांना तुमचं एज्युकेशनसाठी म्हणा किंवा अमेरिकेला जाऊ शकते, हे तुम्ही कसं सांगाल? कारण पैशाची हे आता वाढले. हा, आता बोला, म्हणजे करा तुम्ही. बरोबर. Inflation. म्हणजे आपण करू शकतो डायरेक्ट ऍड आहे ना, डिजिटल मार्केटिंग. बरोबर. आपले ऑडियन्स पण मजा बघतील ना की Correct. अरे वा, असे पण ऍड होतात बघा. बरोबर. पण खरंच आहे. तर तुम्ही काय सांगाल? आय जस्ट गो टू यू किंवा यू, दोघांनी मिळून ठरवा आणि 2 लाईन बनवा आणि ते ऍड सांगा की बघा माझी, आणि तुम्ही सांगू शकता की माझी एक व्यक्ती
20-30 वर्ष खूप काही नाही, पण 2 ते 3 लाईन मध्ये 1 मिनिटचा व्हिडिओ सारखा होतो ना आपला, डिजिटल मीडिया सारखा. चला सुरू करा. You'll have to ask AI. That will be बघा. very quick. काही हरकत नाही, सगळं सांगा, सिक्रेट असेल काही असेल, पण आजकाल ओपन सिक्रेट आहे. Yes. पण आय एम जस्ट सेइंग की सी दिस इज सच अ गुड आयडिया की मला काय म्हणायचं, मी ऑलवेज हा पॉडकास्ट यू विल ऑल्सो अग्री विथ मी की आपण आता गप्पा मारतोय आणि गप्पामधून हे सुचलं, आपण नॉर्मल जर हे कॅमेरा चालू नसले असते तर काय केलं असं, हे कसं करलं असतं. आपण केलेले पण आहेत असे सेमिनार मध्ये किंवा आपण वर्कशॉप्स मध्ये, हे सगळ्यांनी ऍड बनवा आणि 10 मिनिटं देतात आणि त्याच्यामध्ये ऍड आपण प्रेझेंट करतो, असं आपण केलेलं आहे. तर आज आपण इथे लाईव्ह करू. तर म्हणजे मला ही आयडिया आवडली. म्हणजे मी ही गोष्ट जर सांगायची असेल तर मी सांगेन की मित्रांनो, 20-30 रुपये नाही, पण 30 रुपये होऊन आता किती अमाऊंट असेल त्याचं एक साधारणपणे कॅल्क्युलेशन करून जर बघितलं तर 20 वर्षामध्ये तुमच्या मुलांचं एज्युकेशनसाठी तुम्ही अमेरिकेला पण पाठवू शकता. सो मेनी थिंग्स, राईट ना. तुम्ही हे सांगितलं, मला ते समजलं. तर म्हणून म्हटलं, आर यू रेडी? एखादी 2 लाईन बनवू शकता तुम्ही? दोघांनी मिळून बनवा, दोघांनी मिळून. Take help of. नाही हेल्प राहून द्या, असंच बोला तुम्ही, काही हरकत नाही. पण आपण बोलूया, ब्रेक के बाद हम लोग हाजिर होते हैं, आम्ही काहीतरी यूज करणार आहोत. येस, आपण क्रिएटिव्ह टीम आमच्या टीमला सांगणार आहोत. येस, पण आपण करूया. म्हणजे हा पॉडकास्टच्या एंड पर्यंत ही ऍड बघा तुम्ही. कोण करणार आहे? भाग्यश्री आणि दोघांची मिळून ऍड. ही ऍड प्ले करा तुम्ही ऍज अ मार्केटिंग ऍड. तर आता दुसरी गोष्ट की व्हॉट मिस्टेक्स डू ऍडवायझर कॉमनली मेक इन टुडेज मार्केट? व्हेरी सिरियस क्वेश्चन. आजच्या तारखेला सगळे इंटेलिजंट आहेत, सगळे हुशार आहेत. आपल्या म्हणण्यापेक्षा 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष अगोदरपासून जे क्लायंट्स आहेत त्याच्यापेक्षा आजचे क्लायंट्स मोर अवेअरनेस आहे, नॉलेजेबल आहेत. बरोबर ना? ऍग्री ना? बिकॉज ऑफ दिस टेक्नॉलॉजी, इंटरनेटचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, अवेअरनेस खूप आहे. पण तरी सुद्धा कॉमनली काही ऍडवायझर्स मिस्टेक करतात असं वाटतं का इन टुडेज मार्केट? म्हणजे काय असू शकतात? मी तुम्हाला तुमच्याकडे नंतर येतो, पहिला हिच्याकडे विचारतो की अभिषेक, बिकॉज टुडेज डेट व्हॉट डू यू थिंक पीपल, आणि ऑन ब्लंटली यू कॅन से. मेन आहे की काळाबरोबर चेंज होणं महत्वाचं आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणंही महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी की क्लायंटची नीड काय आहे हे आधी जाणून घेणं. आपला फायदा बघण्याआधी क्लायंटचा फायदा काय आहे. क्लायंटचा फायदा जेव्हा येईल तेव्हा आपोआप आपला फायदा होतो. एक्झॅक्टली. म्हणजे मी असेही बघितले आहेत की बाबांनी ज्यांना ज्यांना फायदा करून दिला त्यांच्याकडनं रेफरन्स पण आम्हाला आले की यांनी माझं एवढं चांगलं काम करून दिलंय. जी कामं आमची नव्हती ती पण आम्ही करून दिली. जसं पीपीआय बघून आम्ही ओपन केले नव्हते पण ती पण आम्ही मॅच्युअर्ड करून दिली. तर सर्व्हिसिंग हा पार्ट जेव्हा आपण करू ना, त्याच्याशिवाय बिझनेस समोरनं कधीच येत नाही. आय जस्ट रिफ्रेम दिस क्वेश्चन अगेन, बिकॉज आपल्याला डायरेक्ट आन्सर पाहिजे. असं की 3 पॉइंट्स असे की काय मिस्टेक्स 3 करतायत, असे खूप असतील, पण विचार 3 ओपन मिस्टेक्स जेव्हा हे करू नये. बरोबर, दॅट इज व्हॉट बरोबर नेल द म्हणजे पॉइंट. पहिली गोष्ट म्हणजे एक तर टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणं ही सर्वात महत्वाची. टाइमाप्रमाणे चेंज व्हायला पाहिजे. मित्रांनो ऐका, बरोबर. दुसरी गोष्ट नॉलेज घेत राहणं. काही जणांचं असं असतं की मी कशाला एवढा खर्च करू इकडे शिकायला, हे तर ट्रेनिंग सतत अटेंड करत राहिले पाहिजे. अपग्रेड युअर स्किल्स. व्हेरी नाईस. आणि तिसरं क्लायंटची नीड समजून घेणं. आपल्या नीडपेक्षा पहिले क्लायंटची नीड कधी समजून घेणं हे महत्वाचं आहे. म्हणजे ह्या 3 गोष्टी लोक करत नाहीत. बरोबर, म्हणून ते दीज आर द मिस्टेक्स यू फील. तुमच्याकडे वळतो मी आता, बिकॉज तुम्ही जुना पण अनुभव बघितलाय आणि आता पण बघताय, तुम्ही ऐकताय आणि बघताय आजूबाजूला. तुमच्या म्हणजे आपल्या हिशोबाने पण म्हणू शकता की काय असू शकतात 3 गोष्टी यामध्ये. रिलेशन मेंटेन करणं जे आहे, पर्सनल रिलेशन विथ देअर फॅमिली अँड अवर फॅमिली इज मस्ट. आणि हे जर तुम्ही ठेवू शकले नाही तर त्यांच्या पुढे आज टेक्नॉलॉजी आणि इतर ह्याच्यामुळे एवढे ऑप्शन आहेत की ते केव्हाही तुमच्याकडनं तिकडे जाऊ शकतात. तर तुम्हाला पर्सनल रिलेशन जे आहे पीआर आपला 1 to 1 पाहिजे. दुसरा, हा पीआर ठेवताना त्यांच्याकडे नवीन जी त्यांची मुलं आणि ऍडिंग मेंबर्स इन द फॅमिली, मेंबर्स प्लस देअर चेंजेस इन देअर बिझनेस लाईफ, त्यांची बरोबर ते कसे ग्रो होत आहेत आणि त्या हिशोबाने त्याच्याप्रमाणे तुम्हाला कंटिन्युअस त्यांना फॉलोअप करणं आवश्यक आहे. सुपर. विदाउट धिस फॉलोअप
ते कुठलं नाही तर म्हणजे तुमच्या मताप्रमाणे की ऑलवेज टचमध्ये राहिलो तर मला समजेल तरी इन्फॉर्मेशन त्यांच्या बाजूला. यस, एक त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन मिळेल. Okay. आणि नंबर 2, आज मी माझ्या अनुभवाने सांगतो, त्या कस्टमरची आज एवढी मोठी स्टेज आहे आणि मी त्याच्याकडे छोटासा एक इन्व्हेस्टमेंटसाठी गेलो, तो परचून म्हणून, मग तो तुम्हाला त्या स्टेजमध्ये तुम्हाला ठेवणार पण नाही. ओके. कारण त्याची नीड ऍक्च्युअली जी आहे ती मोठी ती आहे. आज मोठी आहे आणि तुम्ही एक परचून त्याला हे करतायत, एखादा तो देईल तुम्हाला, बरोबर, पण गॅरंटी कंटिन्युअस विथ यू. बरोबर. तुम्हाला पण तसंच वाटतं का? यू ऑल्सो फील? याविषयी जास्त येऊच. नाही, आय एम जस्ट आस्किंग यू ॲज अ जनरल. इट कुड बी एनिथिंग, बट ॲज पर द टाइम इफ यू आर कमिंग अक्रॉस विथ एनी क्लायंट्स, मला हे तिन्ही पॉईंट्स आणि तुमचे पॉईंट्स आहेत ते खरोखर बरे वाटते. अर्थात बिकॉज ऑफ सोशल मीडिया आपण इन्फॉर्मेशन पण काढू शकतो किंवा मिळते आपल्याविषयी इन्फॉर्मेशन. लोक आज मला जर भेटायचं अभिषेक तर मी अगोदर अभिषेक नाव टाकून बघतो. लोक असेच करतात ना, खूप काही आपण करतो ते पण करतात आपल्याविषयी. तर हा जो आहे हे दोन्ही बाजूनी, फक्त ती राईट किती आहे रॉंग किती आहे ही गोष्ट, आणि PR मग तुमचा जो आहे तो आजकाल, कारण पर्सनल मीटिंग्स होत नाहीत, ही गोष्ट खरी आहे. आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कोविड नंतर खूप करतोय. सो तुमचा जो पॉइंट आहे तो पण बरोबर आहे, बिकॉज कम्युनिकेशन पण अवघड आहे ना. तर दिस आर ऑल्सो पॉइंट्स व्हेरी नाईस. आय गो विथ द सेकंड नेक्स्ट क्वेश्चन. हाऊ हॅज रिअल लाईफ एक्सपिरियन्स शेप्ड यू ॲज अन ॲडवायझर? दिस इज फॉर यू, तुम्हाला पण आणि तुम्हाला पण. म्हणजे रिअल म्हणजे आता रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस असे असतात ना एवढे, तर हे एवढे अनुभव बघितले असतील क्लायंटचे किंवा आणखीन ओव्हरऑल मार्केट, आपण ट्रेनिंग पण घेतो कधी, तर ह्याचा ऍज अ ऍडवायझर म्हणून एक शेप झाला असेल 10 वर्ष अगोदर, 5 वर्षांना अगोदर, आणि आज 10 वर्षानंतर. अभिषेक 10 वर्ष अगोदरचा वेगळा असेल. इट हॅज अपग्रेडेड. मॉनिटरी वाईज पण असू शकतो, फायनान्शियली तर असतोच, पण ओव्हरऑल डेव्हलपमेंट आपली होते. तर हाऊ इट हॅज शेप्ड, कॅन यू जस्ट शेअर विथ अस पॉसिबल? मी मॉनिटरी नाही म्हणत आहे, जसं बाबांनी सांगितलं पहिला पगार 250 होता, पण नंतर आत्ताचा विचारणार नाही तुम्हाला पगार, कारण तुम्ही सांगितलं अगोदरच की असे 2 शून्य तुम्ही किती लावले असतील मला माहिती आहे. सो दॅट इज हॅपनिंग. पण व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट की आपल्याला पण एक, आपण कुठे होतो आणि आज आहोत, तर त्यांनी फरक माहिती पडतो. तर हा आपण अपग्रेड करतो. तर हाऊ इट हॅज शेप. म्हणजे मी जेव्हा जॉईन झालो बाबांना, तेव्हा बाबा मला मीटिंगला घेऊन जायचे कस्टमरकडे. तर मला ते सांगायचे की मी कसा बोलतोय, काय बोलतोय, याच्यावर मी लक्ष ठेव. आणि 1-2दा असं झालं की बाबांनी मला सांगितलं तूच जा, आणि मी एकदम नवीन, म्हणजे मला काही म्हणजे कळतच नव्हतं. मग 3-4 वेळा असंही झालं की क्लायंट समोर मी बाबांना फोन लावून डाऊट विचारतो, हा बाबा या पॉलिसी, हा असा प्लान होता. आणि एक कॉमन कारण होतं, मी आत्ताच फील्ड मध्ये आलोय, ते जुने प्लान सगळे बंद झाले, या प्लान बद्दल मला काही माहित नाही. तर मी असं पळवाट शोधायचो आणि बाबांना फोन लावायचो कस्टमरच्या समोर. अशाही गोष्टी झाल्या आहेत, पण काळानुसार मी नॉलेज अपग्रेड करत गेलो. कस्टमरने पण शिकवलं असेल, मारून ऑफकोर्स. मुटकून संवाद करतात कधी कधी, म्हणजे काही चांगले समजून घेतात, काही म्हणत म्हणजे असे होतात अनुभव, वाईट अनुभव, चांगले अनुभव, सगळ्याच आहे. वी आर अ मिक्सचर ऑफ ऑल. बरोबर. करेक्ट. म्हणजे मी तर एखादा आठवतो तर कुठला फनी प्रसंग पण आणि कुठला असा म्हणजे ह्युमिलेटिंग पण कोणी केला असेल, बरोबर, प्लीज शेअर विथ अस. ह्युमिलेटिंग असं झालं नाही, पण नाही, तुझ्या स्वभावाला तू तसा घेणार नाही कोणी केलं तरी. आय थिंक दॅट वे. कोणी बोललं तरी तू लाईटली घेऊन असं करशील. बरोबर. प्रत्येक पर्सन पण वेगळं असतं. बरोबर. आणि म्हणजे असं झालं होतं की एका कस्टमर मी चिडलो पण होतो, पण तू चिडला? मी चिडलो होतो. येस, कारण तो मला खूप असं, म्हणजे मला अपमान झाल्यासारखं झालं, म्हणजे असं इगो हर्ट होतं, म्हणजे चुकीचं होतं. पण अभिषेक से बात कर बाबांनी मला हे शिकवलं की कस्टमर इज ऑलवेज राईट. काही झालं तरी कस्टमर हा बरोबर आहे. मित्रांनो, तुला त्याच्या पोटामध्ये जावं लागेल, तेव्हाच तू त्याच्या गरजा किंवा त्याचे त्रास तू समजू शकशील. त्याच्याशिवाय तुला कळणार नाही. होऊ शकतं एखाद्याचं फ्रस्ट्रेशन आहे तो तुझ्यावर काढू शकतो, कारण तो त्या खुर्चीवर बसलाय, त्याच्या डोक्यावर 100 विचार आहेत, त्याच्या डोक्यात 100 विचार आहे, 100 प्रश्न आहे. होऊ शकतं तुझ्याकडनं पण एखादी चूक झाली, तो तुझ्यावर गरम होऊ शकतो. ते गपचूप ऐकून घ्यायचं. कधी कधी जे चांगलं आहे ते आपल्या अनुभवात घ्यायचं, त्याच्यातनं अजून काही शिकायचं.
हे बाबांनी मला नेहमी सांगितले. व्हेरी नाईस. त्यामुळे आणि होतात म्हणजे आणि 10 वर्षापूर्वी बी जो मी होतो, मी गरम होतो. आता कस्टमरचं मी व्यवस्थित ऐकतो. म्हणजे असा कधी एवढ्याच अनुभव हे झाला नाही. लग्नामुळे झालं का? नाही इतर- जस्ट जोकिंग. नाही या इट्स अ लग्नानंतर जोकिंग. माझं- आम्ही अरे पांडे सारखं बोललो, चंकी पांडे सारखं. आय एम जोकिंग. येस चंकी पांडे जी, कॉपीराइट आपका है. येस येस येस. तर म्हणजे मी पण त्यातनं डेव्हलप होत गेलो की मला कळायला लागलं की हा ठीक आहे, म्हणजे कस्टमरची चिडचिड होऊ शकते, चूक आपली असेल तर गपचूप आपण पण त्या ऐकून दिवशी घ्यायला. कसा गेला असेल ना, हो, फर्स्ट टाइम yes, जेव्हा yes, तो yes, चिडला. yes, बरोबर. उगीच कोणी चिडत नाही, Correct, कुठेतरी correct. हर्ट झाल्यावर आपण Yes, yes, चिडतो. yes, yes. बरोबर, अपसेट बरोबर. झाल्यावर Yes, नंतर yes, बाबांनी yes. सांगितलं. हो पण आता बाबाच फक्त सांगतात का भाग्यश्री? नाही, भाग्यश्री पण सांगते सांगते. काम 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 माझंच ऐक फक्त. बरोबर नाही, कारण तिचं एवढं ऐकून घेतो की मग कस्टमरची सवय होऊन गेली. आता ठीक आहे, customer चं ऐकू So nice, so शकतो. nice. छान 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 मस्त मस्त ऐकतो. बरोबर. खरोखर आता कॅमेरावर जर सांगितलं म्हणून असं होत नाही. ऑप्शनच नाही. ऑप्शनच नाही. वा, घरी वा, 2 वा. सासू आहेत ना. हो खरंच. हो छोटे पण आहेत आता. बरं. Yes. आई कशा आहेत? आई म्हणजे स्ट्रिक्ट आहे. बाबा आणि आईमध्ये स्ट्रिक्ट कोण आहे? मी इथे बघत नाहीये. नाही, स्ट्रिक्ट म्हणाल तर आई जास्त स्ट्रिक्ट होती. म्हणजे Very लहानपणी nice. कोणीतरी तो रोल करायला. Of course, of course, of course. म्हणजे आईने व्यवस्थित आम्हाला मार दिलाय, कानफाट फोडलाय, सगळं काही. हातानेच मारलाय का? छडीनेही मारलंय, हातानेही मारलंय, आणि मांडी काय काय? कुठेपर्यंत मारलंय. आणि आणि म्हणजे मारायचे प्रकार. कारण मी पण मार खाल्लाय बरं. Variety. हो, कुकर असतो ना, बरोबर. कुकरचा जो रबर असतो ना, बरोबर. त्याने पण आईने मारलेलं. बरोबर. कारण- आणि असं मारल्यानंतर इथे वळ उठलेली. हो, हो. वळ उठलं, मी असतोय मार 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 म्हणते मी. म्हणजे ती वेळ आहे. आई मला- नाहीये आता, पण त्या मला आठवणी आठवतंय असतात. की इन्शुरन्सची एक्झाम द्यायला मी गेलो होतो आणि मी एवढा सिरियसच नव्हतो आणि मी एक्झाम द्यायला गेलो आणि वेळेतच पोहोचलो नाही. म्हणजे त्यांचं गेट म्हणजे 3:30 म्हणजे 3:30ला बंद. बरोबर बरोबर. मी 3 पावणे 4ला पोहोचलो. मला वाटलं करतील उघडतील काय, 15 मिनिटं पुढे मागे लागलं. गेलो आणि तिकडे मी हॅपियरच नाही झालो एक्झामला. ते घरी आल्यावर आईने मला एवढं सांगितलं, तुला काही सिरियसनेस आहे की नाही, तू कसं पुढे करशील, बरोबर. काय करशील. त्यावेळेस ते आईने मला आज काय म्हणते आई? Yes. आज आईला विश्वासच नाही की MBA झाला. हो एक्झॅक्टली. ऍक्च्युली मी असं एक अभिषेक जो आहे, बाबा 38 मार्क मिळाले. MBA कसा होऊ शकला? या ग्रेड मध्ये हे मला किती लोक आहेत? पूर्ण जनता आहे आपली. सॉरी सगळे नाहीत. बरोबर. 70% आपण म्हणू. आहेत की नाही तुम्ही मग? बरोबर. म्हणजे मला नाही, नाही, खरोखर खरंच. आश्चर्य वाटायला लागलं, तो MBA कसा झाला? म्हणजे 10वीतला मला बाबांचाही मार आठवतोय. अच्छा, बाबांनी पण फोन केले होते आणि ते घरी कळलं होतं आणि व्यवस्थित मार पद्धतशीर बाबांनी पण दिला होता. नाही, बाबांनी मला म्हणजे सिरियस Yes, होतं. फार क्वचित Matter serious मी होता. हे- आय नो बिकॉज बरोबर. आपण कोणतरी बॅलन्स हो, करतो. हो. घरी आई कोणतरी हो. स्ट्रिक्ट राहिलाच बरोबर. पाहिजे. पण आज मुलीवर ओरडलं की यांना पहिले त्रास होतो. नाही नाही खरंच ओरडणं होतच नसेल. लाडच होत असतील खरंच आहे. पण असं होतं ना, आजोबा आई But just to आजोबा. add, ki because of Ai Baba's that upbringing, he is a gentleman. He knows how to behave with women. Secondly, he has value of everything. आज घरात एखादी गोष्ट खूप इझिली येऊ शकते, पण असं नाही की त्याची व्हॅल्यू नाही. He values that because he has Very seen nice, that very nice. at home. सो ते डेफिनेटली त्याच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीला शेप केलंय, ज्याच्यामुळे आज त्याची ती म्हणजे घर पर्सनॅलिटी. घेतानाही असं म्हणजे इझिली म्हणजे बाबांनी कधीच हे नाही की बाबा कधीही मला घर घेऊन देऊ शकतात, बरोबर. पण कधीच नाही. तू तुझं लोन घे, तू त्याचे EMI भर, तुला कळलं पाहिजे तुझे खर्च कसे मॅनेज कर. किती छान लेसन. दोन्ही मुलांची याच्यात Practical नाही. आणि इव्हन दादाच्या बाबतीत पण हेच हो. केलं बाबांनी. Yes. की आज तुझी हे आहे, तू एवढं लोन घे, एवढं हे कर, त्यांना तू तुझं हे ते कर. कशामध्ये? ते काय करतात? तो IT मध्ये. IT मध्ये. एक IT, एक financial Yes, advice. yes, yes. मजा आहे. फाउंडेशन इज स्ट्रॉंग. हो खरंच चांगलं आहे. मस्त किती चांगलं. आणि Okay, both किती ways. प्राऊड फिलिंग आहे ना, 2 असे बाउन्सर्स आहेत आपल्याला. म्हणजे मुलं दोघं bouncers, दोघं असे yes. स्ट्रॉंग पिलर्स. बरोबर. व्हेरी नाईस. आणि यू आर ऑल्सो व्हेरी लकी. म्हणजे एवढे छान छान आहेत आणि Yes, yes, यू आर स्पीकिंग सो definitely. हाय अबाउट देम. तर Yes, yes. खूप छान मस्त. तो चांगला स्वभाव तुझा पण दिसतो हो. ऍक्च्युली. नाही ते सगळे आपण म्हणतो ना की आपण चांगले की सगळे आजूबाजूला चांगले होतात, तसंच झालं. बरोबर. इथून सुरुवात आणि मग व्हेरी नाईस. वाय शुड ऍडवायझर अपग्रेड देमसेल्स विथ टाइम? आता बोललो आपण, हो. तरी सुद्धा ह्या फिनिशिंग करून हा
राऊंड आपण कम्प्लीट करू शकतो. ऑफकोर्स, म्हणजे नाही अपग्रेड केलं तर तुमच्या हातात कस्टमर मगाशी बोलल्याप्रमाणे. ऑफकोर्स तेच मेन कारण आहे. ऑफकोर्स कस्टमर शेवटी इझी किती होईल आपल्याला हेच बघणार आहे. हो ना. तो आजकालचा जो म्हणजे माझ्या पिढीचा जो कस्टमर आहे तो रिलेशन बघणार नाही. राईट. तो पहिले हे बघेल की मला सर्व्हिस कशी मिळते, माझं काम इझी कसं होतंय आणि मला फायदा किती होतो. शेवटी कस्टमर हेच विचारणार आहे. रिटर्न बिटर्न हे सगळी वेगळी गोष्ट आहे. मी पैसे गुंतवले किती आणि मला मिळतायत किती, हाच त्याचा आहे. तर ते एक्सपर्टीज असणं महत्वाचं आहे, त्याच्यासाठी अपग्रेड ठेवणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी प्रमाणे बदलणंही महत्वाचं आहे. करेक्ट. पण हाऊ यू अपग्रेड युअर सेल्फ ऍज अ पर्सनल हिशोबाने? पर्सनल हिशोबाने म्हणजे मी म्हणजे मेसेज टू ह्याच्यामध्ये दोन, हा. एक तुझं स्वतःचं आणि तू सांगताना फॉर ऑल द न्यू अपग्रेड म्हणजे बरोबर. बिगिनर्स असतील बरोबर. त्यांना पण एक लेसन होऊ बरोबर. शकतो की त्यांनी काय करायला पाहिजे. बरोबर. How they can मला upgrade. आठवतंय की मी कामदार मॅडम कडे कामाला लागलो तेव्हा आम्ही डबा खायला बसलो होतो एकत्र. तर मी डबा पहिल्या दिवस जो बसलो तो मी डबा शेअर पण नव्हता केला. मी गपचूप मला माहितीच नाही असं शेअर करून बसतात, समाधान होते. ती त्यांच्याकडे मी शिकलो की याची पोळी मी घेतली, याची भाजी मी घेतली, हा. माझी भाजी त्याने घेतली, माझी पोळी. असं शेअरिंग. तर असं शेअरिंग मी तेव्हा तिकडे पहिले शिकलो. ओके. तर त्याच्यात नंतर अपग्रेड म्हणायचं म्हणजे मेन तिकडेच मला मेन शिस्त लागली, जी म्हणजे मी घरी एकदम वेगळाच होतो आधी आणि त्याच्यानंतर तिकडे गेल्यावर मला माझ्यात फरक पडला. म्हणजे तिथे माझा पहिला पगार 8,000 रुपये होता तेव्हा मॅडम द्यायच्या आणि एक सुट्टीवर मॅडम जवळजवळ 200 रुपये पण ऐकतायत ते. ही शिस्त होती. म्हणजे Yes ना? सुट्टीवर 200 रुपये ते माझे कापायचे. क्या निरुपमा मैडम, क्या ये गलत किया आपने. आज मैं बोल सकता हूँ मैं. बरोबर. पण त्यांनी लावलेल्या शिस्तीमुळेच आज म्हणजे मी आहे असं, म्हणजे याच्यात मी सर्वाईव्ह होतोय असं म्हणायला हरकत. सो नेस तेच हाय रिगार्ड्स आहेत ना त्यांच्यासाठी. तर Of course, त्यांच्या आशीर्वाद. मग त्यांच्यासाठी काही दोन शब्द निरुपमा मॅडम त्यांच्याकडून पण काहीतरी शिकलं. बिकॉज आता ती हार्ट टू हार्ट राऊंड पण आपण करणार Yes, नंतर. yes, yes. तर ते आता जाता जाता आपण करूया ना. म्हणजे निरुपमा मॅडम त्यांच्यासाठी दोन शब्द. मॅडम साठी 2 शब्द म्हणजे धन्यवाद हेच सांगेन, कारण तुम्ही मला आज एकदम 2 शब्द. तो माझं पूर्ण ऐकतोय. दोन. दोनच. थँक्यू. धन्यवाद. नहीं 2 शब्द. नाही, निरुपमा मैडम आपके बारे में बोलने के लिए इनके पास कुछ है ही नहीं. देखो. ऐसा कुछ Words are नाही. falling short. येस. नाही काही त्यांचे अनुभव क्लेम आणि सायकल करण्याची जेम ऑफ अ पर्सन. Absolutely. आणि म्हणजे मला knowledgeable क्लेम फाईल आणि- बनवायला मी तिकडे शिकलो. मेडिक्लेम मध्ये काय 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 कोणती बिलं, डिस्चार्ज समरी आणि काय काय. एखादी मला आठवण काहीच त्यांच्याविषयी माहिती कुठली आहे? ती त्यांच्याविषयी एक डब्याची आठवण. हा, ती पण त्यांच्याबरोबर त्यांना पण आठवेल. बिकॉज हे आपल्याला राहील लक्षात. त्यांनी एकदा मला बसवलं होतं आणि समोर ते- फायलींचा ढिगारा. हा त्यांच्याशीच बोल. त्यांच्याशीच बोल. आपको याद आहे क्या म्हणून, है ना. तेव्हा आणि माझे पेपर वर खाली असे काहीतरी झाले होते. हा. आणि क्लेम फाईल म्हणजे त्यांचं शिस्त म्हणजे शिस्त की पहिले क्लेम फॉर्म, त्याच्यानंतर डिस्चार्ज समरी, त्याच्यानंतर हॉस्पिटलचे फॉर्म्स यायचा, एक्झॅक्टली. त्याच्यानंतर पॉलिसी कॉपी. तर माझं वर खाली झालं होतं तेव्हा त्या मला ओरडल्या होत्या, क्या कर रहा है तू, तेरे को इतने बार, तेरे को अभी इतना अनुभव है, तुम क्यों नहीं सीख रहे. तर तेव्हा त्याच्यानंतर मी खूप सिरियसली फाईल बनवायला शिकलो आणि आजही मी ऑफिसमध्ये त्याच याने माझ्या स्टाफलाही सांगितलं की हो ना? अशाच याच लाईनीमध्ये फाईल लागली पाहिजे. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मग याबरोबर आय टेक एन ऍडव्हान्टेज ऑफ Yes, दिस. म्हणजे yes. का की आपल्या क्लायंट्सना पण बरोबर. खूप क्लेम्स येतात हेल्थ बरोबर. इन्शुरन्स मध्ये. बरोबर. मी पण खूप वेळेला सांगितलंय. बरोबर. पण आपलं हे काम आहे म्हणून आपल्याला ते थोडंसं Correct. समजतं बरोबर. किंवा आपल्या स्टाफला पण कदाचित आपण शिकवलंय म्हणून किंवा बरोबर. त्यांना माहिती आहे. बरोबर. पण काही वेळेला आपण सगळं लिहून पाठवून सुद्धा Yes. ते क्लेम पेपर जेव्हा आजकाल खूप काही अपलोडिंग होतं, बरोबर. पण तरी सुद्धा त्यांना क्लेम पेपर्सच्या बाबतीत माहित नाहीये. बरोबर. तर जस्ट ह्याच नोटवरती हम्म. एखादा क्लेम जर आला रिइम्बर्समेंटचाच आपण धरूया, तर बरोबर. हाऊ अ पर्सन शुड, कोणी पण हेल्थ इन्शुरन्सचा तुमचा क्लेम आला तर कसा त्यांनी फाईल बनवून आपल्या ऍडवायझर कडे पाठवली पाहिजे किंवा क्लेम हा. इन्शुरन्स कंपनीकडे. प्लीज आपल्या ऑडियन्सना बरोबर. तू सांग तुझा हो, हो, अनुभव. हो, of course. म्हणजे असं करा, पहिलं असं करा. आणि एखादा क्लेम बरोबर. आलाय 4 लाखाचा Yes, आणि yes, आय एम yes, जस्ट yes, गिव्हिंग yes. यू Correct, एक कोकिलाबेन मध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे मनुष्य बरोबर, बरोबर. आणि तो रिइम्बर्समेंट क्लेम घेतली, Reimbursement. तर हाऊ दे शुड सबमिट द बरोबर. क्लेम. सर्वप्रथम तर जेव्हा क्लेम ऍडमिट होणार आहे तेव्हा ते मला कळवतील. इथेच डायरेक्टली. म्हणजे हा, हा yes, व्हिडिओ yes. काय बरोबर, इट कॅन बी बरोबर. टोटली टू द ऑडियन्स. Correct, correct. मला तर मी ऐकतोय. Yes, yes. येस. तर त्यांनी जेव्हा कळवल्यानंतर एजंटचं काम असतं की त्याने ते इंटिमेशन इन्शुरन्स कंपनीपर्यंत पोहोचवायचं की ही व्यक्ती या वेळेला ऍडमिट झालेली आहे, बरोबर. या डॉक्टरांच्या अंडर ती ट्रीटमेंट घेते आहे आणि या कारणामुळे ती ऍडमिट झालेली आहे. हे आम्हाला इंटिमेट इन्शुरन्स कंपनीला करावं लागतं. त्याच्यानंतर डिस्चार्ज नंतर म्हणजे आम्ही त्यांना आधीच क्लेम फॉर्म पोहोचवलेला असतो. त्यात पार्ट ए आणि पार्ट बी असतो.
पार्ट ए हा आपण फिलअप म्हणजे मीच करतो कस्टमरच्या वतीने, आणि पार्ट बी जो आहे तो डॉक्टर वरून देतात, जे ट्रीटिंग डॉक्टर असतात हॉस्पिटल किंवा हॉस्पिटल ऑथॉरिटी, तर हा आम्ही त्यांच्याकडे आधीच पोहोचवलेला असतो. याच्यानंतर जेव्हा क्लेम फाईल देत आहेत तेव्हा हे दोन्ही फॉर्म प्लस त्याच्यासोबत डिस्चार्ज समरी असते, त्याच्यासोबत तुमचं मेन हॉस्पिटल बिल आणि रिसिट, या 2 महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तुमचे जेवढे पण काही रिपोर्ट्स आहेत हे रिपोर्ट्स त्याच्यात आले पाहिजे. ब्लड रिपोर्ट असतो, युरिन रिपोर्ट असतो, तुम्ही एक्सरे विक्सरे जे काही केलेलं असतं ते सगळे आले. हॉस्पिटलचं काही सर्जरी झाली असेल तर इंडोर केस पेपर असतात, एक्झॅक्टली. ते हॉस्पिटलकडनं स्टॅम्प मारून आलेले असतात. जनरली झेरॉक्स असते त्याच्यावर हॉस्पिटलचा स्टॅम्प असतो, बरोबर. हे इंडोर केस पेपर आणून द्यायचे असतात. नंतर जेवढी पण अदर्स बिल आहेत म्हणजे जी मेडिकलसाठी खर्च झाली आहेत किंवा रिपोर्टसाठी आपण जे काही बिलं आहेत ती सगळी बिलं त्याच्यात लावली पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुमचं रेग्युलर केवायसी आली, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि तुमचा कॅन्सल चेक, ज्या अकाउंटमध्ये आपल्याला पैसे येणार आहेत, या सर्व गोष्टी लागतात कोणती क्लेम फाईल. आणि एवढी करून चांगली फाईल सेक्शन चांगली वाईज file, बनवून yes. एक कव्हरिंग लेटर पाठवा. बरोबर. म्हणजे कव्हरिंग मी नॉर्मली सांगतो की Correct. कव्हरिंग लेटर आउटलाईन स्टोरी सारखी डेट वाईज Yes. कोणत्या डॉक्टरला भेटला, बरोबर. पहिला काय झालं, बरोबर. बिकॉज तिथे क्लेम जो सबमिट आपण जेव्हा करतो बरोबर. तिथे जवळजवळ 400-500 अंडररायटर्स असतात. Yes, yes. ते फाईल 8 दिवसच्या नंतर पुढे पुढे जात पुढे असते. जात असते. आज एकाने बघितली, त्याला जर काही त्याला तर माहिती नाही कोण अभिषेक किंवा कोण बरोबर, ऍडमिट बरोबर. कोण झालं असेल किंवा Correct, काय, correct. तर बरोबर. आउटलाईन स्टोरीने अच्छा हे डॉक्टर असं झालं, बरोबर. त्याच्यासमोर एक पिक्चर येतं आणि विल जस्ट पास ऑन युअर. Correct, correct. बरोबर. आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून वी आर ट्राईंग टू Yes. सी दॅट की हेल्प करू शकतो का बरोबर, बरोबर. आपल्या आणखीन कोण ऑडियन्सला Correct, माहिती correct. नसेल तर. बरोबर. आणखीन काही माहिती असेल तर करायची Yes, असेल yes. तर आम्हाला कॉन्टॅक्ट जरूर करा, बरोबर. यांना करा, आम्हाला करा, कुठेही. Yes, yes, yes. बट इट इज ऑलवेज चांगला क्लेम दिला तर तुमचा डिले होणार नाही, Yes, डिडक्शन yes. होणार नाही, बरोबर, खूप काही. बरोबर. नाहीतर कन्फ्युजन जास्ती होतं. Correct. आज तुमच्याकडे पेपर 8 दिवस, मग यांच्याकडे गेले, यांना बरोबर. पहिल्यापासून माहिती नाही, बरोबर. रिक्वायरमेंट फुलफिल नाही, करेक्ट करेक्ट. आणि लास्ट उत्तर यांच्याकडे असतं काय, विथ ड्यू रिस्पेक्ट, अरे क्या हमारा एजंट कामी नाही कर रहा है. बरोबर बरोबर. हा, नॉर्मली शेवटी असं होतं, Yes. ऍडवायझर होत नाही Correct. किंवा ती इन्शुरन्स कंपनी बरोबर नाही, बरोबर बरोबर. नॉर्मली असं होतं. Yes, सो yes. विथ ड्यू रिस्पेक्ट टू एव्हरीवन, बरोबर. आपण हे ऐकतायत पॉडकास्ट सगळ्या बरोबर. जणांना, बरोबर. तर प्रत्येकाची काहीतरी आजच्या तारखेला बरोबर. मेडिक्लेम पॉलिसी बरोबर. असते बरोबर. आणि हेल्थ इन्शुरन्स म्हणतो. बरोबर. आणि अजून एक मी पॉइंट ऍड करेन की जेव्हा पॉलिसी पण आपण देतोय कस्टमरला Yes, तेव्हा yes. काय कव्हर नाहीये हे आधी कधी पण हो हो, एक्सक्ल्युजन. येस एक्सक्लुजन. Very nicely said. मी कोणाकडून तरी शिकलो. येस लोक Cover लोक म्हणतात Yes. क्या क्या इसमें कवर है, मी म्हणतो बरोबर. उलट क्या नहीं है वो मैं बता रहा बरोबर, हूँ, बरोबर. बाकी इसके अलावा सब है. सब है, बरोबर. सो इट बिकम व्हेरी इझी. बरोबर. सेलिंग आहे ना इझी होतं. Correct. म्हणजे मी हे शिकलो कुणाकडून येस तरी. येस येस. बरोबर. लोकांना अच्छा इतना ये क्यों नाही त्याच्यावरती मग हो, बोलतात, हो. तर दॅट इज अ नॉर्मल. म्हणजे डेफिनेटली येस. तुमचा अनुभव काय म्हणतात? त्याच्यामध्ये मी जेव्हा जेव्हा कस्टमरचा काही क्लेमसाठी इन्क्वायरी येईल इन्क्वायरी जेव्हा येईल त्याच्याबरोबर त्याला इमिजिएटली रिप्लाय केला पाहिजे आपला, बरोबर. की तुमचा असा हे आहे तर मला हे डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि तुम्ही तुमच्या हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरांशी एकदा डिस्कस करा, बरोबर. हे इथे कव्हर होते आहे, हे होत नाही, तर आपला क्लेम होणार आहे की नाही. बरोबर. या हिशोबाने इन ॲडव्हान्स जेव्हा थोडीशी त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन येते की हे आहे, ते इमिजिएटली आपलं एक लेटर त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि झालं फॉलोअप पाहिजे. झालं पाहिजे. बिलकुल बिलकुल. मग त्यांचा क्लेम येताना आणि हेरताना फारसा त्रास Problem होत येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही आणि दोघेही कस्टमर याप्रमाणे सॅटिस्फाय होतात. सो नाही सो आणि नाही. कस्टमर कडनं पण हे महत्वाचं असं की काही लपवायला नको कोणती पॉलिसी. हो हो हो. हे सर्वात महत्वाचं. म्हणजे असाही अनुभव झालाय आमच्या ह्याच्यात की एखाद्याला बीपी होतं पण त्याने सांगितलं नाही आणि जेव्हा क्लेम आला तेव्हा आपण डॉक्टरला तर शेवटी खरंच सांगतो. जे मग काही त्याच्यासाठी पॉडकास्ट वेगळाच करायला Yes, yes, पाहिजे. yes, yes. हेल्थ इन्शुरन्स, बरोबर. बिकॉज वी बरोबर. आर गोइंग टू डू दिस. Correct. मित्रांनो आम्ही येणार, बिकॉज त्याच्यामध्ये मी एकटा बोलणं म्हणजे नाही, नाही. मला काहीतरी सांगा बरोबर, नाही. बरोबर. एक्सपर्ट फायनान्शियल ऍडवायझरना बोलून Correct. 4-5 Yes, yes. आपण वी विल डिस्कस ऑन दॅट आणि बरोबर. ट्राय टू एज्युकेट म्हणणं चुकीचं होईल, बरोबर. पण हे असं असतं. बरोबर. काय होतं, मी हे सांगितलं माझ्या क्लायंटना, त्यांना असं वाटतं काही चांगलं, त्यांच्या कानाला चांगलं वाटतं, Correct. दे लिसन, पण नाही ऐकायला आवडत नाही, तर मग ते म्हणत नाही हे बरोबर नाही. Yes, yes, yes. बरोबर. इन्स्टेड ऑफ दॅट आपलं काही नसतं. बरोबर. Correct. तर रियालिटी काय आहे बरोबर. इन्शुरन्स कंपनीची आणि बरोबर.
चॅलेंज आहे तो Yes, आपण yes. बघूया पण वी शुड गो विथ दॅट ॲज अ हेल्थ इन्शुरन्स टॉपिक नंतर Yes. आपण करू. Absolutely. तुम्ही पण मी रिक्वेस्ट करीन तुम्हाला तुम्ही जरूर यायचं Yes. बिकॉज तो डेड एंड टॉपिक आहे बरोबर. पण आपण बोलू शकतो है ना करंट टॉपिक. पण ही राईन राऊंड मस्त मला गप्पा कसं वाटतंय मस्त मस्त पॉडकास्ट वाटतोय का? नाही नॅचरल वाटतंय आम्हाला हो ना एकदम. Yes. म्हणजे मला पण असं वाटलं आणि छान वाटलं. आपण छोटा ब्रेक घेऊया. नक्की. हा हो. मस्त Yes, yes, yes. मित्रांनो कुठे जाऊ नका. आपण छोट्या ब्रेक नंतर परत हजर होतो. नमस्कार मित्रांनो, या छोट्याशा ब्रेक नंतर परत आपण ही डॅशिंग फॅमिली यांच्याकडे परत बोलूया. येस, मी डॅशिंग एवढ्यासाठी म्हटलं की मी आतापर्यंत ऐकलं सुरुवातीला आणि आता तर एवढा अनुभव 37 इयर्सचा, त्याच्यानंतर आज 10-15 वर्षाचा, प्लस हे इमेज कन्सल्टंट आणि मार्केटिंग हेड असे जर असतील तर ती कंपनी निश्चित इट विल बी इन फ्लाइंग कलर्स निश्चित. सो इट इज असं कमी कॉम्बिनेशन होतं खूप फॅमिलीज मध्ये आणि लकीली तुम्ही छानपैकी मॅनेज करताय. तर माझा प्रश्न असा आहे, तुझ्याकडे मी येतो मग तुमच्याकडे येतो की हाऊस वर्सेस SIP. आता काही प्रश्न आपण ठळक घेऊया आणि देन मग आपण पुढच्या राऊंडकडे जाऊया. तर हे प्रश्न म्हणजे ट्रेंडिंग फायनान्सचे जे क्वेश्चन्स असतात म्हणून मी खास तुम्हाला एक्सपर्ट फायनान्शियल ऍडवायझर्स आहात आणि यू कॅन ऑल्सो कॉन्ट्रीब्युट इन दॅट. तर हाऊस वर्सेस SIP असा एक खूप असतं बरोबर. तर आज बरेच इन्फ्लुएन्सर म्हणतात की घर घेऊ नका. बरोबर. मित्रांनो विथ ड्यू रिस्पेक्ट, पण कोणाला असं वाटू नये, पण असं म्हणतात, त्यांचं म्हणणं असेल पण असं म्हणतात की इन्फ्लुएन्सर म्हणतात की घर घेऊ नका, SIP करा आणि रेंटवर राहा. म्हणजे बघा, एक असतं मनाने विचार करतो, एक डोक्याने विचार करतो. तर ऑलवेज काय बरोबर आहे आणि काय डिसिजन लोकांनी घेतला पाहिजे हे तुम्ही जर काही इफ यू कॅन पुट लाईट, तुम्ही तुमच्या अनुभवाने सांगा. यू कॅन टेल युअर एक्सपिरियन्स अँड यू कॅन ऑल्सो पुट की हे दोन्ही ऐकून काय वाटतं, सो दॅट ऑल्सो, किंवा युअर पर्सनल ओपिनियन. तर हे कितपत प्रॅक्टिकल आणि रिअलिस्टिक आहे? ऍक्च्युली आता तुम्ही जसं म्हणाला एक डोक्याने आणि एक हृदयाने जे काम असतं, याच्यात एक इमोशनल एक्सपेक्ट आहे आणि एक टेक्निकल एक्सपेक्ट. बरोबर. व्हॉट एव्हर इन्फ्लुएन्सर दे आर सेइंग दे आर ऑल्सो राईट टेक्निकली दृष्टीने, की तुम्ही आज मुंबईत घर घ्यायचं त्याच्यासाठी आता 1 करोडच्या खाली तर घरच येत नाही. मीरा रोड दहिसर मध्ये जरी बघितलं तर खरंच आहे. तर 1 करोडसाठी आपली सॅलरी समजा ₹1,00,000 प्रति महिना आहे, तर त्या ₹1,00,000 प्रति महिन्यामध्ये तुम्ही लोन जेवढं घ्याल त्याच्यावर तर तुमचा 70% EMIचा. बरोबर. तर याच्यात काय होतं, एक प्रेशर पण बिल्ड होतं आणि आपण स्वतःसाठी पण खर्च नाही करू शकत आणि इन्व्हेस्टिंगसाठी पण पैसा आपल्याकडे खूप कमी होतो. बरोबर. तर टेक्निकली दृष्ट्या ते बरोबर आहे, दॅट इज नॉट रॉंग. पण इमोशनल ऍस्पेक्ट जो आहे तो याच्यात जास्त महत्वाचा मला वाटतो, की प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं एक घर असलंच पाहिजे. तर मी म्हणजे माझ्या मित्रांनाही सांगतो की एक स्वतःचं घर नक्कीच असलं पाहिजे. हा माझा ऍडवाइस आहे. ओके. की काही ठीक आहे, इन्व्हेस्टिंग दॅट इज अ सेकंडरी थिंग. एक स्वतःचं हक्काचं घर असणं महत्वाचं आहे. तुम्ही रेंटवर राहता दॅट इज डिफरंट थिंग, पण त्याच्यावर एक तुमची टांगती तलवार डोक्यावर असणार आहे. बरोबर. की ओनर कधी पण येईल, मग तुम्हाला वेळ येईल. कारण अशी गोष्ट म्हणजे माझ्या एका मित्राच्या बाबतीत पण झाली होती की त्याची बायको जेव्हा प्रेग्नेंट होती आणि तो रेंटवर राहत होता आणि अचानक त्याचा ओनर म्हणाला 2 महिन्याच्या आधी की मला तुमचं घर हवंय आणि तिला जवळजवळ ड्यू 8वा की 7वा महिना होता. तर एवढ्या कठीण याच्यात लगेच दुसरं घर मिळणं पण कठीण मुश्किल होतं. बरोबर. असे पण हे येऊ शकतात. तर त्याच्यासाठी एक स्वतःचं घर, बरे तुम्ही EMI भरा, पण एक स्वतःचं हक्काचं घर पाहिजे. पण घरासाठी इन्व्हेस्टमेंट म्हणून नका बघू, कारण त्याच्यातलं जे रिटर्न सुटणार आहे ते तुमचे खूप कमी झिरोच आहे. सो दॅट इज वाय मी तरी सजेस्ट करेन की याच्यात इमोशनल ऍस्पेक्टनेच बघा आणि स्वतःचं एक घर असलेलं कधी पण चांगलं. एकच घर, नॉट म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी वेगळं घर नका. इन्व्हेस्टमेंटसाठी तुमच्याकडे बरेच वेगवेगळे ऑप्शन आहे, इक्विटी आहे, इव्हन FD पण आहे किंवा म्युच्युअल फंड आहे, बरेच काही काही ऑप्शन आहे. आजकाल तर बिटकॉइन आहे, बरंच काही काही आहे, ETF आहे. तर त्याच्यात तुम्ही इन्व्हेस्ट करा, पण घरामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने नका घेऊ. स्वतःच्या राहायच्यासाठी आपलं 4 भिंतींचं घर असणं महत्वाचं आहे. व्हेरी नाईस. तुमचं काय म्हणणं आहे? नाही, घर तर असणं आवश्यकच आहे. हे वडिलोपार्जित पासून जुन्यापासून आलेलं की घर आवश्यक आहे, त्यात काही नाही. पण हे जेव्हा घर आपण EMI किंवा ह्याच्यावर घेतो आहे, आपली जी पोझिशन आहे हे आहे, त्यामुळे तुम्हाला त्या घराच्या बरोबर
जो अर्नर आहे त्याचा इन्शुरन्स घेणं आवश्यक आहे, पर्सनल इन्शुरन्स. आणि पर्सनल इन्शुरन्स जेव्हा तुम्ही बघाल तर त्या घराच्या दृष्टीने तुम्ही मेनली आयडिया की मी नसताना जर काही झालं तर घर कायम राहिलं पाहिजे. आणि या दृष्टीने तुम्हाला हे करून इन्शुरन्स विथ घर हे मिनिमम. आणि हे घर झाल्यावर मग तुमचे जे उरलेले जे आहेत ते पैसे तुम्ही हळूहळू सेव्ह टाकून ते पण हे इन्फ्लुएन्सर घर घेऊ नका हे म्हणतात, हे बरोबर आहे का? इन्फ्लुएन्सर घर घेऊ नका असं माझं म्हणणंच नाही अजिबात. नाही, म्हणजे SIP करा आणि रेंटवरती राहा. म्हणजे थोडक्यात SIP नंतरची गोष्ट, पण रेंटवरती घर घेतलं पाहिजे का ओनरशिप वरती, ह्याच्यावर हे विचारलं तर तुमचं हो नाही त्याच्यामध्ये काय उत्तर? मिनिमम एक घर ओनरशिप मध्ये पाहिजेच तुम्हाला. जसं काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं? स्टे. मलाही असं वाटतं की एक स्वतःचं घर असणं खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे की आपला लोनचा किती रेशिओ असायला पाहिजे हे पण इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी मग तुम्ही यंग एज पासूनच SIP सुरू केली तर दॅट विल बी मच हेल्पफुल टू डाऊन पेमेंटला वगैरे मदत होऊ शकते, थोडासा EMI कमी येईल. कमी होऊ शकतो. पण तो आता काल लग्न झालंय आजकाल, लेट अस बी प्रॅक्टिकल, हा काय आपला प्रश्नामध्ये नाहीये, पण ह्यालाच आपण डिस्कशनसाठी नाही म्हणत आहे, पण ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे की आजच्या तारखेला बघितलं तर पूर्वी 25 वर्ष झाले की लग्न व्हायची, मूल पण व्हायचं, प्लस ते कामाला लागायचे, म्हणजे इन्कम अर्निंग. आजच्या तारखेला यू विल ऍग्री की एज्युकेशन पुढचं म्हणजे 20-25चा सोडा 30व्या वर्षीपर्यंत एज्युकेशनच चालू असतं. त्याच्यानंतर मग ते कधी कधी कामाला लागतात आणि त्याच्यानंतर घर. सो थोडंसं लेट होतं. तर त्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट फॉर देम की काल लग्न झालंय एक्झाम्पल आणि त्यांना जर आज घर घ्यायचं म्हटलं तर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट ना. तर त्यांनी काय करायला पाहिजे अभिषेक तुझ्या हिशोबाने, की समजा काल लग्न झालंय, 1 वर्ष झालंय लग्न झालंय आणि त्यांचं काही इन्व्हेस्टमेंट थोडंसंच आहे, पण SIP आहे पण छोटी मोठी चालू आहे. आतापर्यंत अभिषेक भेटला नव्हता किंवा साहेब भेटले नव्हते किंवा इन्फ्लुएन्सर म्हणा किंवा आपण तू जसं सांगतेस तसंच फायनान्शियल व्हिडिओज मध्ये की असं असं झालं म्हणजे असं ऐकलं नव्हतं. तर आज केलं तर काय करायला पाहिजे त्यांनी? पहिले तर म्हणजे घर घ्यायचं असेल तर ऐकतायत सगळे, तो वर्ग जो आहे 30-35चा ते ऐकतायत. कारण काय की पहिले म्हणजे घराचं प्रेशर एकदम घ्यायच्याऐवजी त्यांनी सुरुवातीला रेंटवर ऍडजस्ट करू शकतील. किती टाइम? साधारण एक 5 वर्ष तरी 3 ते 5 वर्ष हो, हा पिरियड साधारण पकडून चला. आणि दिस इज युअर ऍडवाइस. दिस इज की रेंट आता प्युअरली फायनान्शियल ऍडवाइस विचारतोय. येस म्हणजे 3 वर्ष तरी ऍटलीस्ट तेवढा ऍडजस्ट करा. कारण EMIचं बर्डन एकदम, आणि त्याच्यात सिंगल अर्नर असेल तर ते एकट्यावर प्रेशर पडते. दोघं जण जॉब करत असतील, दोघंही अर्नर आहे तर दोघांच्या नावाने जॉईंट नावे तुम्ही EMI घेऊ शकता. दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. पण सिंगल अर्नर असेल तर थोडं ऍडजस्ट करा. 2-3 वर्ष तुम्ही आधी डाऊन पेमेंटसाठी पैसे साचवा आणि त्याच्यानंतरच घराचा विचार करा. कारण EMIचं शेवटी काय आहे की EMI हा तुमचा सेव्हिंग खातच असतो. EMI शेवटी बँक कमवणार, तो इन्व्हेस्टमेंट नाही ना, काहीच नाही. ते कमवलेल्यापैकी आयुष्यामध्ये गेलेलं आहे. तर त्याच्यासाठी एक 3 वर्षाची व्हेरी नाईस, महत्वाची. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. तुमचं पण सेम म्हणणं असेल तशी तयारी करून पुढे आपण गेलो पाहिजे, तर पुढे जाऊ. ओके, फर्स्ट क्लास. आता होम लोन वर्सेस आपण म्युच्युअल फंडचं जर असं बघितलं तर तुमचं म्हणणं काय होईल? तर घर घेताना म्युच्युअल फंड कॉर्पस तोडणं योग्य आहे का, तुम्हाला विचारतो मी, नंतर मग त्यांच्याकडे जातो. तुमच्या इन्कम प्रमाणे जर तुम्हाला आवश्यक नसेल तर शक्यतो तोडू नये. पण जर तुमचा इन्कम असल्यामुळे, कारण EMI तुमचा तेवढा वाढेल, EMIचा इंटरेस्ट रेट आणि तुमचा म्युच्युअल फंडचा इन्कम हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या अनुभवाने काय आतापर्यंत त्याप्रमाणे ठरवा आणि पुढे जा. म्हणजे समजा आपण 1 करोडचं घर आहे, मी तुम्हाला एक्झाम्पल पण देतो. 2 करोडचं घर आहे, माझ्याकडे म्युच्युअल फंड मध्ये एक 20 लाख रुपये जमलेत. तेवढ्याने पुरणार नाही मला माहिती आहे, पण मला जर आज वाटलं की पूर्ण 20 लाख रुपये मी ऍटलिस्ट डाऊन पेमेंट मध्ये ऍड करतो, तोडणं, आणि मी घर घेतो आणि 0 पासून स्टार्ट करतो आणि माझं वय आज 32 आहे, लग्न झालेलं आहे, तर व्हॉट इज युअर ऍडवाइस? तोडणं जरुरी आहे का नाही? नाही, माझ्याकडे तोडणं आवश्यक नाही. जेव्हा तुम्ही एवढं मोठं लोन घेता आहे त्या घराच्यासाठी तर त्याच्यावर 20 लाख हे टाकून काय, कारण हे 20 लाख रुपये जे आहे तुम्हाला अडीअडचणीला केव्हाही उपयोग. व्हेरी गुड पॉइंट.
तुम्ही सांगा. म्हणजे माझं वेगळं मत नाहीये, मत तर हेच आहे. झालं पाहिजे मत होऊ शकतं. करेक्ट. Am I right or not? आणि बी फ्रँक इनफ. बरोबर बरोबर म्हणजे कॅमेरावरती आमच्या पॉडकास्ट मध्ये बिलकुल तुम्ही बरोबर मनातलं उत्तर द्या. बरोबर. कधी डिफरन्स ऑफ ओपिनियन येऊ शकतं जर, आणि मग नंतर सिच्युएशन टू सिच्युएशन, येस म्हणजे क्लायंट टू क्लायंट इट मे व्हेरी. Yes. पण एक उदाहरण म्हणून मी सांगितलं, करेक्ट बिकॉज ह्याच्यामध्येच फायनान्शियल ऍडवायझिंग दोन भले बाबा आणि मुलगा जरी असेल तरी यू हॅव इंडिव्हिज्युअल ओपिनियन ऑफ फायनान्शियल ऍडवायझिंग. बरोबर. अनुभव आहे पण आजच्या टायमाप्रमाणे, म्हणून आय एम आस्किंग प्लीज. नाही म्हणजे याच्यात हे आहे की म्हणजे होम लोन साठी म्युच्युअल फंडची असेट तोडणं मला तेवढं बरोबर नाही वाटत. एकतर होम लोन आपल्याला 7.5 ते 8% मिळतं. ओके आज साधारण एवढं जरी या रेटने तरी आपण चालू. म्युच्युअल फंड मध्ये साधारण रिटर्न पकडले तर साधारण 4 ते 5 वर्षात मिनिमम 11% तरी, 10 ते 11% तरी होतात. तर साधारण 3% तुमच्या होम लोनच्या रेटपेक्षा तुम्ही जास्त तिकडे कमवता. सो दॅट इज वाय. आणि यात कंपाऊंडिंगचा इफेक्ट जो आहे, 20 लाख तुमच्याकडे ऑलरेडी जमा आहेत. 20 लाखावर मला पहिल्या वर्षी 9% मिळाले, त्याच्या पुढल्या वर्षी ते 9%वर अजून 11%. व्हेरी नाईसली त्याच्यावर अजून दोघांनी पॉइंट मांडले ना, येस. खूप अप्रिशिएटिंग पॉइंट. तुम्ही म्हटलं अनुभवाचे बोल म्हणतात तसं की इमर्जन्सी फंडची क्रस बरोबर. यू डोंट नो. Yes. परत श्री गणेश शयनमा करायच्या वेळेला Yes, yes. कुणावरती अवलंबून राहण्यापेक्षा बरोबर. यू डोंट नो इफ अँड बट्स काय असतील, तर त्याची प्रोव्हिजन बाबा म्हणाले तसं ते करता येईल. आणि व्हॉट यू सेड ऑल्सो इज राईट की तुमच्या होम लोन पेक्षा तुमचा हा रिटर्न चांगलाच असणार. चांगला. बरोबर. म्हणजे बरोबर. परत ती शर्यत श्री गणेश म्हणजे Yeah. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग स्टार्ट 0 पासून करण्यापेक्षा 20चे स्टार्ट वेगळे होतील मल्टिपल्स. सो हा येस. बरोबर. मित्रांनो किती छान बघा या आज गप्पामध्ये झालं. व्हॉट डू यू थिंक? येस ऍक्च्युली वन मोर थिंग आय रिमेंबर, ह्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवलेला की तुमचा होम लोनचा इंटरेस्ट पूर्ण तुम्ही फ्री करू शकता. एक्झॅक्टली. साइड बाय साइड एक SIP आज 20 लाख रुपयाचं हे उदाहरण दिलं, हे नाही आहे समजा, आणि ह्याचं जे काय भांडवल पुढे होईल दॅट कुड बी ॲज अ इंटरेस्ट. हा पण पॉईंट होईल ना. बघा मी पण पॉईंट सांगितलं आणि युअर पॉईंट ओनली आय एम विथ यू. आम्ही पण तुमच्याकडनं शिकतोय त्यामुळे हे महत्वाचं आहे. आपण एकमेकांकडून शिकतोय आणि सगळे आपल्याकडून सगळे एकमेकांकडून आपण. सो इट्स ऍक्च्युली हीच मजा आहे ना असं पाहिलं तर. आय एम एन्जॉईंग. तुम्ही एन्जॉय करताय की नाही? खूप खूप. येस येस येस. म्हणालाच पाहिजे कंपल्सरी कॅमेरावरती असं वाटेल लोकांना. पण नाही मित्रांनो, रिअली वी आर एन्जॉईंग. आता चहा झाला आमचा. येस. घर घेताना झालं आता म्युच्युअल फंड. हा काय बोला काय. ओके ओके ओके. तुम्ही बंद करून या लाईट, काही हरकत नाही. तर हा मी आता आपण चालू ठेवू, बंद करून येतील. तर आता लोन एलिजिबिलिटी अवेलेबल असेल तर इन्व्हेस्टमेंट चालू ठेवून घर घ्यावं, तेच झालं आता. इज बिट बेटर इन्व्हेस्टेड बिकम डन. आता जेनझीचा प्रश्न, जेनझी आणि हे यंग इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्यासाठी हा प्रश्न काढलेला आहे की यंग एज मध्ये मिस्टेक करणे चुकीचं आहे का, की लर्निंग पार्ट आहे, असं दिलेलं आहे त्यांनी. जेनझी इन्व्हेस्टर्स साठी तुमचा एक प्रॅक्टिकल इन्व्हेस्टमेंट मेसेज काय असेल? ओके. जेनझी साठी तुमचा पण सांगा आणि तुमचा पण सांगा. हो. येस. जेनझी म्हणजे आपले आता जे यंग जनरेशन जे म्हणतो 20 वर्षाचे पण नाही आहेत किंवा अशा हिशोबाने त्यांना. जेनझी साठी इन्व्हेस्टमेंट मेसेज हा असेल की आपण जितक्या लवकर स्टार्ट करू. आता मला आठवतंय की माझ्या लग्न मला म्हणजे म्हणजे 2000 नंतर जे त्याचा बर्थ झालेला आहे त्यांना आपण, कारण 10-10 वर्षाचं आजकाल गॅप मध्ये ना वेगळे चाललेत आणि अनुभव वेगळे आहेत. येस येस. आता माझ्या घरी बाबा असल्यामुळे मला त्यांनी इन्व्हेस्टमेंटची सवय, मी 18 वर्षाचा जसा झालो तशी त्यांनी माझी 2000-4000 SIP माझी त्यांनी चालू केली, जी मी पुढे वाढवत गेलो. ओके. आणि मला आठवतंय की माझ्या लग्नाच्या वेळेस ते सगळे पैसे मी वापरले होते जे माझे जमा झाले. खाली केले साधारण म्हणजे 100% मजा म्हणते. येस, बिकॉज पाहिजे ना त्याच्यासाठी, पण ते पण एक गोल आहे ना तो. बरोबर. आणि बाबा ऑफकोर्स बाबा करूच शकत होते, पण तू स्वतः कर, म्हणजे तुझे म्हणजे तेवढेच तुला परत जमवायचे तुझ्याकडनं, कारण पोर्टफोलिओ खाली होणं हे पण आपल्याला बघवत नाही. पण एक असं की नाही, आता मी घरासाठी पण जसं मी हे केलं होतं, थोडी इन्व्हेस्टमेंट मी विड्रॉ केली होती. राईट. थोडी म्हणजे डाऊन पेमेंटसाठी तरी मला विड्रॉ करायला पाहिजे. राईट. तर ते खाली झाल्यावर माझ्या डोक्यात हे चालतं की पटपट परत कधी भरेल, परत पोर्टफोलिओ तिकडे कसा. बिकॉज ही सेव्हिंगची कुठेतरी अशी असं आपल्याला आवड असेल आणि पोर्टफोलिओ वाढलेला असेल, सुटपुट होते ना.
कमी Correct, झिरो correct, झाला correct. आणि त्याची एक मजा बरोबर. नशा म्हणू शकतो, नशा. मजा वेगळी. बरोबर सो रॉंग, नॉट इन अ रॉंग वे, Yes, yes, पण yes. खरंच आहे पैशाची पण एक मजा असते. बरोबर. आणि तुमचं सेव्हिंग करून एवढं भांडवल झाल्यावर एक बरोबर. आपल्याला एक असं वाटतं अरे बरोबर. मी अचीव्ह केलंय, आणि दिस इज युअर मनी. Yes, yes, yes. आणि एक वन इडियट नावाचा एक सुंदर मूवी आला हो. होता, तो आयडीएफ आय थिंक म्युच्युअल फंड हो हो छान होता ना. व्हेरी छान होता. त्यात एक लहान मुलगा सेव्हिंग कशी करतो आणि तो म्हणजे मी अंकल का सांगेन- कोणतरी असतो Yes, yes, चष्मी yes, असं yes. दाखवलेला, मस्त दाखवलंय. म्हणजे मी आपल्या व्ह्युअर्सला सांगू इच्छेन की तो नक्की बघा, युट्यूब वर तो नक्की easily पार्ट आहे. 1 पार्ट 2 पण Yes, होता. yes, yes. खूप छान होता. येस तुम्ही पण बनवा. 1 इडियट नाही 2 इडियट बनवा. आपण काय नाही काही म्हणजे Creative ला काम creative, हा. आणि आपला आहे स्टुडिओ आहे, काही हरकत नाही. इथे जे काय करता येईल आपण बोलू. मला पण घ्या तिथे. हिरो म्हणून तुम्ही नाही हिरो नाही, आपण नेबर म्हणतो नाही, वाईज नेबर. हा मला पण रोल द्या असं. येस तर आता मार्केट एक्सपेक्टेशन आणि सायकोलॉजी वरती आपण एक एखादा प्रश्न असा आहे की मार्केट फोल म्हणजे डेंजर आहे का की ऑपॉर्च्युनिटी आहे, तुमच्या मते काय?